महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, महाराष्ट्राचे मुंबई विद्यार्थी आघाडी आयोजित करिअर वाटा या ऑनलाईन व्याख्यानमालेमध्ये आपले पालक आणि विद्यार्थी यांचे हार्दिक हार्दिक स्वागत। आजचा आपला विषय आहे स्कॉलरशिप आणि फेलोशिप। या विषयावरती बोलण्यासाठी आजचे वक्ते आणि माननीय अध्यक्ष आपल्याकडे उपस्थित आहेत। तर मी विनंती करतो की माननीय प्राध्यापक वंदना मोटे मॅडम यांना की त्यांनी आज आपल्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी। वंदना मोटे मॅडम। नमस्कार सर। नमस्कार सर। महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, महाराष्ट्र राज्य मुंबई विद्यार्थी आघाडी आयोजित ऑनलाईन करिअर वाटा व्याख्यानमाला कार्यक्रम आपला आज 29/8/2021 ला सुरू होतोय। आता 7:30 ला। आजच्या या करिअर वाटा व्याख्यानमाला कार्यक्रमाचा विषय आहे स्कॉलरशिप आणि फेलोशिप। याचे प्रथम मी वक्त्यांचं स्वागत करते या कार्यक्रमामध्ये, प्रोफेसर प्रमोद भिडे साहेब। त्याचबरोबर आपल्याला अध्यक्ष लाभलेले आहेत आज डॉक्टर माणिक किसन शंकर। त्याचबरोबर यांचेही मी स्वागत करते। यांचे मी या करिअर वाटा व्याख्यानमालेत मनपूर्वक स्वागत करते। तसेच महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, महाराष्ट्र राज्य मुंबई विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजन करणारे आदरणीय प्रोफेसर डॉक्टर डांगे सर यांचेही या कार्यक्रमामध्ये स्वागत करते। तसेच आमच्या अशा विविध वेगवेगळ्या कार्यक्रमांचे नियोजन करून देणारे बिरू सर यांचेही या कार्यक्रमामध्ये स्वागत करते। आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि विद्यार्थी बंधू भगिनींचेही या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि पाहुण्यांचा परिचय थोडक्यात करून देते। प्रथमतः वक्त्यांचा परिचय करून देते। प्रोफेसर प्रमोद जगन्नाथ भिडे, त्यांचं शिक्षण आहे PhD कॉम्प्युटर इंजिनियर, ME कॉम्प्युटर। त्यांचा कामाचा अनुभव आहे 9 वर्ष 9 महिने असिस्टंट प्रोफेसर म्हणून आणि UGC मध्ये स्टाफ मेंबर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे। त्याचबरोबर ह्यांचा परिचय जो आहे तो खूप मोठा आहे, पण थोडक्यात देण्याचा प्रयत्न करते मी। त्यांचं जे सामाजिक योगदान आहे ते महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील ओलसर पाणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या परवानग्या तसेच यशस्वीरित्या प्राप्त केल्या। परिणामी शेतकऱ्यांनी त्या क्षेत्रात 300 एकर ऊस पीक ओलिताखाली आणलेला आहे किंवा पीक लावायला सुरुवात केलेली आहे। त्यांनी सामाजिक कार्य सुद्धा चांगल्या प्रकारे केलेलं ह्याच्यातून दिसून येते। त्याचबरोबर 2,42,100 अशा कुटुंबासाठी ज्यांनी महामारी कोविड परिस्थितीमध्ये आपले वडील गमावले, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील अंदाजे 10 विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी दत्तक घेतलेले आहे। त्याचबरोबर इयत्ता 1ली ते 10वी पर्यंतचा खर्च 10च्या गटातील एक सदस्य आहे। त्याचबरोबर सकाळी 10 वाजता प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतील नोटबुक शाळेच्या विद्यार्थ्यांना पिशव्या, पाण्याच्या बाटल्या अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी वाटप सुद्धा केलेलं आहे। गटातील एक सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे। त्याचबरोबर दरवर्षी महाराष्ट्राच्या झेडपी शाळेत इंग्रजी आणि अंकगणित शिकवते प्रिन्सिपल साठी माध्यमिक विद्यार्थी, त्याचबरोबर ठाणे मुंबई, नवी मुंबई, सोलापूर येथील विद्यार्थ्यांसाठी तसेच पालकांसाठी 10 आणि 12 नंतर म्हणजे 10वी आणि 12वी नंतर करिअरवरील 16 पेक्षा जास्त व्याख्याने दिली आहेत त्यांनी। त्याचबरोबर ठाणे मुंबई, नवी मुंबई, सोलापूर येथील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी मेट्रो शहरामध्ये वसतिगृह प्रवेश प्रक्रियेवर 15हून अधिक व्याख्याने दिली आहेत। त्याचबरोबर ठाणे मुंबई, नवी मुंबई, सोलापूर येथे ग्रामीण शिक्षणासाठी प्रेरित करण्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांसाठी 20 पेक्षा जास्त प्रेरक व्याख्याने दिली आहेत। केरळ आणि कोल्हापूरमध्ये पूर दरम्यान अन्न आणि कपडे वाटप करण्यासाठी योगदान दिले आहे। शेतकऱ्यांना सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास प्रोत्साहन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे।
त्याचबरोबर त्यांनी महाविद्यालयामध्ये कार्यशाळा आयोजित आणि तज्ञांची चर्चा सुद्धा केलेली आहे. त्यांनी सेंट जॉन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट पालघर एप्रिल 2021 मध्ये बिझनेस इंटेलिजन्स आणि पॉवर बिअर टूल या विषयावरील परिसंवादासाठी तज्ञ संशोधन व्यक्ती, त्याचबरोबर ते व्यावसायिक बुद्धिमत्ता आणि पॉवर बिअर टूल या विषयावरील परिसंवादासाठी तज्ञ संसाधन व्यक्ती म्हणून आदिक इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी केरळ जून 2021. त्याचबरोबर अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. ऑक्टोबर 2020 मध्ये AICTE पुरस्कृत FDP येथे सरदार पटेल ऑफ इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी येथे डेटा सायन्स फॉर डेटा सायन्स वर कार्यशाळा दिलेली आहे. त्याचबरोबर PG विद्यार्थ्यांसाठी डेटाबेस प्रणालीवरील कार्यशाळेसाठी तज्ञ स्पीकर ठाकूर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग 2019 ला त्यांनी केलेला आहे. बिग डेटा टूल्सचा वापर करून सेंटिमेंट अनालिसिस मध्ये 2 दिवसाचे प्रशिक्षण आयोजित केले होते. त्यानंतर अभियांत्रिकी विद्यालंकर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ऑक्टोबर 2019 मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर जावा प्रोग्राम साठी तज्ञ स्पीकर अंतिम वर्षाच्या प्रशिक्षणासाठी त्यांनी हे केलेलं आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आयोजन समितीमध्ये त्यांनी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. कॉम्प्युटर कम्युनिकेशन आणि इंटेलिजंट सिस्टीम वरील आंतरराष्ट्रीय परिषद 2019-20 फेब्रुवारी 2021 शारदा युनिव्हर्सिटी ग्रेटर नोएडा भारत 2. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये समीक्षक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय परिषद गलगोटियास विद्यापीठ ग्रेटर नोएडा भारत फेब्रुवारी 2027-28-20. म्हणजे त्यांचं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी बऱ्याच इन्स्टिट्यूट मध्ये काम केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये प्रमोद भिडे, चिराग राणा, निकिता चित्रे, भार्गवी कोळेकर, स्ट्रोक प्रिडिक्शन युझिंग स्पोर्ट टायमिक आणि न्यूरल नेटवर्क ICCNT 2021. त्याचबरोबर प्रमोद भिडे विराज शहा कोविड-19 फेस मास्क डिटेक्शन तंत्रावरील एक सर्वेक्षण जुसा. त्याचबरोबर प्रमोद भिडे सुधीर ढगे सोशल मीडिया स्किट मध्ये तत्सम घटना शोध आणि विषय खान 12 CET 2021. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी बऱ्याच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलेलं आहे आणि आज आपल्याला ते वक्ते म्हणून लाभलेले आहेत. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला वक्ते म्हणून लाभलेले आहेत. त्याचबरोबर मी अध्यक्षांचा परिचय करून देते. डॉक्टर माने किसन शंकर MA नेट PhD असिस्टंट प्रोफेसर आहेत ते आणि मराठी विभागामध्ये विभाग प्रमुख सुद्धा आहेत ते. ते असिस्टंट प्रोफेसर असून मराठी विभाग प्रमुख आहेत. त्याचबरोबर त्यांनी विविध व्याख्याने सुद्धा दिलेले आहेत. माध्यमिक विद्यालय चिंचोली वार्षिक स्नेहसंमेलन 21/12/2002, मेडसंगी तालुका सांगोला विषय शासकीय योजना आणि शेतकरी 26/12/2002, ग्रामपंचायत पारे विषय स्वच्छता अभियान राबवलेला आहे त्याने. त्याचबरोबर कमलापूर तालुका सांगोला विषय राष्ट्रीय सेवा योजना राष्ट्रीय सेवा योजना व साहित्य समाज. त्याचबरोबर आनंद विद्यालय कमलापूर वैज्ञानिक दृष्टिकोन, आदर्श विद्यालय सांगोला सावित्रीबाई फुले अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी व्याख्यान देण्याचं काम केलेलं आहे.
आणि आजचे वक्ते आणि अध्यक्ष हे आपल्याला एक उल्लेखनीय काम केलेले लाभलेले आहेत. त्यामुळं त्यांचा परिचय एवढा मोठा आहे, त्यांचा कामाचा आवाका किंवा व्याप एवढं मोठं आहे की ते आपल्याला इथं वेळेअभावी पूर्ण सगळं सांगता येत नाही. त्यामुळे मी त्यांचा परिचय हा थोडक्यात करून दिलेला आहे. धन्यवाद. पुढील अ, सूत्रे सांभाळतील. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि ओळख करून देऊन कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. तर मी आजचे प्रमुख वक्ते माननीय प्रोफेसर भिडे सर, प्रमोद भिडे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं आजचं स्कॉलरशिप आणि फेलोशिप या विषयावरील मार्गदर्शन सुरू करावं. धन्यवाद वीरू कोळेकर सर. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य आयोजित करिअर वाटा ही व्याख्यानमाला मागील 40 दिवसापासून होत आहे आणि आजचा 40वा दिवस आहे आणि आजच्या 40व्या आपल्या पुष्कळासाठी माझ्याकडे विषय दिलेला आहे स्कॉलरशिप्स अँड फेलोशिप्स. सर, स्कॉलरशिप्स कोणकोणत्या वेगळ्या असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काय आहेत, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप्स काय आहेत, तदनंतर हॉस्टेल हे देखील एक प्रकारची स्कॉलरशिपच असते. मग ती हॉस्टेलच्या स्कॉलरशिप्स कशा मिळवायच्या, परदेशामध्ये शिक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या स्कॉलरशिप असतात, मग त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतील, त्याबद्दलची मी माहिती जेवढी माझ्या परीने आज मला शक्य होईल तेवढी मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य च्या माध्यमातून आज सर्वांसमोर मी देणार आहे. आजचं माझं सेशन चालू करण्याआधी एक छान असं गाणं आहे, ते मी पहिल्यांदा म्हणणार आणि नंतर मी आजच्या विषयाला सुरू करणार आहे. आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, तुझ पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवीराने जा ओलांडुनिया सरिता सागरा सोडी सोन्याचा पिंजरा, कष्टाविन फळ ना मिळते तुझ कळते परिणावळते, हृदयात व्यथा ही जळते का जीव विचारा होई बावरा सोडी सोन्याचा पिंजरा, घामातून मोती फुलले श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. खरंच या मराठीमधील सुप्रसिद्ध अशा गाण्याप्रमाणे या गाण्यातला जर आपण प्रत्येक पंक्ती जर बघितल्या तर या विद्यार्थ्यांसाठी खरंच खूप खूप महत्वाच्या आहेत आणि खूप प्रेरणा देऊन जातात. आपल्याला पंख दिलेले आहेत, म्हणजेच हे पंख म्हणजेच आपलं शिक्षण आहे आणि या शिक्षण करण्यासाठी आपण फक्त महाराष्ट्रामधलेच टॉपची कॉलेजेस, टॉपच्या युनिव्हर्सिटीज किंवा महाराष्ट्राबाहेरील टॉपच्या युनिव्हर्सिटीज, टॉपची कॉलेजेस, भारताबाहेरील टॉपची कॉलेजेस, टॉपच्या युनिव्हर्सिटीज पर्यंत आपण झेप घेऊ शकतो. आणि खरंच कष्टाविन फळ ना मिळते तुझं कळते परिणावळते, कष्ट केलं तर विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे ते नक्कीच करू शकतात, साध्य करू शकतात. त्यासाठी त्यांना कष्ट करावे लागतील. जर तुम्ही आता घाम गाळला तर नक्कीच तुमच्या या घामामधून मोती फुलणार आहेत. आणि ह्या ज्या काही तुम्हाला गोष्टी या विद्यार्थी दशेमध्ये करायच्या आहेत, मग तुम्ही 11वी 12वीला आहात
तुम्ही डिग्री घेत आहात किंवा तुम्ही उच्च शिक्षण मास्टर्स किंवा पीएचडी करत आहात, मी ह्या क्षेत्रामध्ये झेप कशी घ्यायची, वेगवेगळ्या स्कॉलरशिप कशा मिळवायच्या आणि आपल्या शिक्षणामध्ये आकाशी गरुड झेप कशी घ्यायची याबद्दल मी तुम्हाला आजच्या या स्कॉलरशिप आणि फेलोशिप मधून मी सांगणार आहे. ओके, तर मी आता माझी स्क्रीन शेअर करतो. माझी स्क्रीन दिसतंय भिरू सर? हो सर, हो. तर मी आजचं जे काही तुम्हाला मी जे काही दाखवणार आहे ते सर्वच्या सर्व ऍक्च्युअल वेबसाईट वरती अवेलेबल आहे. त्या वेबसाईटच्या लिंक्स तिथे असणार आहेत आणि हे माझं रेकॉर्डेड सेशन आहे. त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ज्या काही मी तुम्हाला सांगेल, प्रत्येक लिंक्स आणि सांगण्यासारख्या खूप स्कॉलरशिप आहेत, खूप फेलोशिप आहे. मी जर प्रत्येक स्कॉलरशिप किंवा फेलोशिप जर मी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायला गेलो तर आपल्याला हे 1 तास किंवा 2 तास 3 तासामध्ये देखील संपणार नाहीये. त्यामुळे मला जे काही मी संक्षिप्त रूपामध्ये मी तुमच्यासमोर विद्यार्थ्यांसमोर मांडणार आहेत, या सगळ्या ज्या लिंक्स आहेत त्या सगळ्या लिंक्स इथे अवेलेबल आहेत. तुम्ही माझं रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता आणि तदनंतर तुम्ही प्रत्येक त्या लिंक वरती जाऊन तुम्ही जे काही तुम्हाला इंटरेस्टेड आहेत, ज्या काही मी इथे तुम्हाला स्कॉलरशिप किंवा फेलोशिप बद्दल तुम्हाला मी सांगणार आहे, किंवा महाराष्ट्र सरकारचे असो, भारत सरकारचे असो किंवा फॉरेन युनिव्हर्सिटीच्या असो, त्या लिंक वरती जाऊन तुम्ही प्रत्येक डिटेल ही तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही तिथे पाहू शकता आणि डिटेल सगळ्या तुम्ही टर्म्स अँड कंडिशन्स, रूल्स, एलिजिबिलिटी क्रायटेरिया सर्व तुम्ही बघू शकता. माझ्या परीने जे काही शक्य होईल कमीत कमी वेळामध्ये मी जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत सांगणार आहे. आणि मी अजून सांगतोय की जे काही मी सांगणार आहे ते सगळं ही मी ब्राउझरच ओपन करून ठेवलेलं आहे आणि प्रत्येक लिंक्स आहेत. ओके, त्यामुळे मी विद्यार्थ्यांना देखील हे खूप इझी जाईल की त्या लिंक वरती जाऊन तुम्ही जे काही तुम्हाला माहिती पाहिजे, जी काही तुम्हाला स्कॉलरशिप बघायची आहे, त्या स्कॉलरशिप वरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती ती घेऊ शकता. आता मी सर्वप्रथम आहे ही आपल्या महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही स्कॉलरशिप आहेत, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप. आता इथे जर बघितलं तर मी या लिंक वरती सर्वप्रथम तुम्हाला या लिंक वरती जावं लागेल. तुम्ही गुगलमध्ये फक्त टाकलं ना महा डीबीटी महा आयटी असं जर फक्त गुगलमध्ये टाकलं ना तर पहिलीच लिंक ही ओपन होते. महाडीबीटी maha.it.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्ही इथे क्लिक केलं, हे सगळे वेगवेगळे टॅब्स आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितले तर मी फक्त विद्यार्थ्यांबद्दल सांगणार आहे. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप, याच्यानंतर प्री मॅट्रिक स्कॉलरशिप, पेन्शन स्कीम्स, फार्मर स्कीम्स, लेबर स्कीम्स, अशा वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. मी आता फक्त विद्यार्थ्यांसाठी काय काय आहे त्याबद्दलच मी बोलणार आहे. तर तुम्ही जर इथे बघितलं तर सोशल जस्टिस अँड स्पेशल असिस्टन्स डिपार्टमेंट, मग या डिपार्टमेंटच्या अंदर या मध्ये या वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत. मग त्या स्कॉलरशिप कुठल्या? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप, पोस्ट मॅट्रिक ट्युशन फी एक्झामिनेशन फी फ्रीशिप, मेंटेनन्स अलाउन्स फॉर स्टुडंट स्टडिंग इन प्रोफेशनल कोर्सेस, राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेरिट स्कॉलरशिप, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप फॉर पर्सन्स विथ डिसेबिलिटीज, vocational training fee reimbursement for students belonging to scheduled caste कॅटेगरी स्टुडंट. आता इथे जर बघितलं ना तर इथे प्रत्येक जी स्कॉलरशिप ती सांगितलेली आहे त्या स्कॉलरशिप मध्ये इथे दिलेली आहे की ही जी स्कॉलरशिप आहे ती कोणत्या कास्टसाठी अवेलेबल आहे. ती स्कॉलरशिप बीजीएनटी साठी अवेलेबल आहे की SC/ST साठी अवेलेबल आहे की SBC साठी अवेलेबल आहे, किंवा इथे जसं मेन्शन केलेलं आहे की पर्सन्स विथ डिसेबिलिटीज, किंवा इथे मेन्शन केलेलं आहे वोकेशनल ट्रेनिंग फी रिएम्बर्समेंट फॉर स्टुडंट्स बिलॉंगिंग टू शेड्यूल्ड कास्ट कॅटेगरी स्टुडंट्स. ओके, आता ही ज्या सगळ्या ज्या स्कॉलरशिप्स आहेत त्या सोशल जस्टिस अँड स्पेशल असिस्टंट डिपार्टमेंटच्या अंडर येणाऱ्या सगळ्या स्कॉलरशिप्स आहेत. आता तदनंतर तर म्हणजे वेगवेगळ्या स्कॉलरशिप इथे कुठल्या आहेत? आता आपण जर इथे बघितलं तर इथे ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट च्या अंडर वेगवेगळ्या स्कॉलरशिप येतात. डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन च्या अंडर वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स येतात. डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन च्या मध्ये वेगवेगळ्या स्कॉलरशिप येतात. स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंट, ओबीसी, SCBC, VJNT अँड SBC वेलफेअर डिपार्टमेंट, डायरेक्टरेट ऑफ मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च, मायनॉरिटी डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. मायनॉरिटीज ज्या आहेत आपल्या
महाराष्ट्र राज्यामध्ये भारत देशामध्ये बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम त्यांच्यासाठी पण मायनॉरिटी डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या अंडर मध्ये वेगवेगळ्या स्कॉलरशिप येतात. डायरेक्टरेट ऑफ आर्ट, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, MAFSU नागपूर, स्किल डेव्हलपमेंट अँड एम्प्लॉयमेंट अँड एंटरप्रेन्योरशिप डिपार्टमेंट. म्हणजे हे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत आणि या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप येत असतात. आता जसं मी इथे तुम्हाला सांगितलं की सोशल जस्टिस अँड स्पेशल असिस्टंट डिपार्टमेंटमध्ये या वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत. ओके, आता जर मला इथे एक्झाम्पल म्हणून जर मला सांगायचं झालं असेल की राजर्षी छत्रपती शाहू महाराज, मी नंतर ही वेबसाईट एक्सप्लेन केल्यानंतर मी एक छोट्या प्रमाणामध्ये पण इथे सांगणार आहे की वेगवेगळे त्याचे क्रायटेरिया काय आहेत आणि त्याचे स्कॉलरशिप कोणती मिळते, कशी मिळते, ती देखील मी माहिती नंतर संक्षिप्त रूपामध्ये थोड्या वेळानंतर सांगणार आहे. आता फक्त मी एक दोन टॅब्स याच्यामधला ओपन करून तुम्हाला दाखवील. आता याच्यामध्ये जर तुम्हाला जायचं आहे, समजा तुम्हाला जाणून घ्यायची की राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेरिट स्कॉलरशिप काय आहे, तर या लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर या लिंकचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज याचा ओव्हरव्ह्यू काय आहे, बेनिफिट्स काय आहेत, एलिजिबिलिटी काय आहे, तुम्हाला रिन्यू दरवर्षी करावं लागतं, मग ते रिन्यू पॉलिसी काय आहे, डॉक्युमेंट्स कोणकोणते रिक्वायर्ड आहेत, आणि तुम्हाला या वेबसाईटवरून ह्या ज्या कोणत्याही स्कॉलरशिप ज्या मी तुम्हाला सांगितला, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप, या सर्व स्कॉलरशिप जर तुम्हाला अप्लाय करायच्या असतील तर त्या अप्लाय तुम्हाला या पोर्टल थ्रूच तुम्हाला अप्लाय करायला लागतात. तुम्हाला इथे पहिल्यांदा तुमचं अकाउंट ओपन करावं लागेल. इथे बघा न्यू ऍप्लिकेंट्स रजिस्ट्रेशन, तर तुम्हाला इथे क्लिक करायला लागेल. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या या सर्व डिटेल्स तुम्हाला भरावे लागतील. या डिटेल्स भरल्यानंतर तुम्ही ऍप्लिकेंट्स लॉग इन म्हणून क्लिक करा, कारण तुमचं लॉग इन तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड असेल. त्या ऍप्लिकेंट्स लॉग इन मधून जर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला मग त्या रिस्पेक्टिव्ह स्कॉलरशिप वरती गेल्यानंतर, आता समजा मी इथे जातोय राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप, ओके, लॉग इन टू अप्लाय. मग तुम्हाला या स्कॉलरशिपसाठी जर तुम्ही एलिजिबल आहात आणि याला जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला फक्त पहिल्यांदा तुम्ही न्यू ऍप्लिकेंट रजिस्ट्रेशन याच्यावरती जाऊन तुम्हाला ऍप्लिकेशन लॉग इन तुम्हाला पहिल्यांदा मिळवावं लागेल, रजिस्ट्रेशन करायला लागेल. त्यानंतर जी स्कॉलरशिप ज्या स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्या स्कॉलरशिपच्या पेजवरती क्लिक करायचं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे डायरेक्ट ऑप्शन येतो लॉग इन टू अप्लाय. याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर ऑटोमॅटिकली तिथे तुमच्या ज्या काही डिटेल्स असतील त्या डिटेल्स तुम्हाला फिल करायच्या. ऑटोमॅटिकली तुम्ही त्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय केलेलं आहे आणि ज्या काही स्कॉलरशिपच्या अटी आहेत त्या जर तुम्ही पात्र असाल, अटीसाठी जर पात्र असेल तर नक्कीच तुम्हाला ती स्कॉलरशिप मिळेल. आता मी फक्त इथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेरिट स्कॉलरशिप बद्दल तुम्हाला माहिती देतो. डिपार्टमेंट कुठल्या डिपार्टमेंट कडून दिली जाते तर सोशल जस्टिस अँड स्पेशल असिस्टन्स. नंतर आहे ओव्हरव्ह्यू क्रिएटिंग अँड, आता ओव्हरव्ह्यू बद्दल मी काय सांगत नाही. बेनिफिट्स काय आहेत? अंडर दिस स्कीम द SC स्टुडंट्स हू secured 75% or more than 75% in marks in SSC examination and takes admission in the 11th state, 11वी मध्ये जर ऍडमिशन घेत असेल तर त्यांना विल गेट 300 per month scholarship for 10 months for 2 years. 11वी आणि 12वी साठी ही स्कॉलरशिप आहे, राईट. आणि दिस स्कॉलरशिप विल बी गिव्हन इन द एडिशन टू गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप अँड फ्रीशिप. त्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बद्दल स्कॉलरशिप बद्दल जे घेत आहेत या स्कॉलरशिप बरोबर त्या स्कॉलरशिप देखील विद्यार्थ्यांना मिळतात. नंतर एलिजिबिलिटी, स्टुडंट्स शुड बिलॉंग टू SC कॅटेगरी. देर इज नो इन्कम लिमिट फॉर दिस स्कॉलरशिप. स्टुडंट मस्ट बी स्टडिंग इन 11वी आणि 12वी मध्ये स्टुडंट्स ऍडमिशन घेतलं पाहिजे. स्टुडंट शुड सेक्युअर 75% मार्क्स, 75% जास्त मार्क्स त्यांना 10वी मध्ये मिळाले पाहिजे. स्टुडंट शुड बी रेसिडेंट ऑफ महाराष्ट्राचा रेसिडेंट पाहिजे. नंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे, 10वीची मार्कशीट तुम्हाला पाहिजे, लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे आणि 11वीला तुम्ही ऍडमिशन घेतलंय त्याची रिसिप्ट तुमच्याकडे पाहिजे. ओके, ह्या सगळे जर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही रिन्यू ऍप्लिकेशन रजिस्ट्रेशन तुम्ही ते करू शकता आणि त्यानंतर तुम्ही इथे लॉग इन टू अप्लाय वरती जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि तुम्ही या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करू शकता. ओके, तर ही झाली माहिती. नंतर आता जर तुम्ही बघितली ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, आता याच्यावरती मी क्लिक केल्यानंतर बघितलं तर इथे बघा वेगवेगळे स्कॉलरशिप आहेत. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप स्कीम, ट्युशन फी अँड एक्झाम फी फॉर ट्रायबल स्टुडंट्स, vocational education fee reimbursement, vocational education maintenance allowance, vocational training fee reimbursement for students belonging to scheduled tribe category. नंतर डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती स्कीम. आता ही स्कीम आता जर बघितलं ही सेम स्कीम आहे, फक्त तिथे सोशल जस्टिस अँड स्पेशल असिस्टंट डिपार्टमेंटच्या माध्यमातून ती फक्त SC कॅटेगरीना दिली जात होती. या डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशनच्या याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं ना तर इथे सगळ्या स्टुडंटसाठी ही अवेलेबल आहे. सगळ्या स्टुडंटसाठी ही अवेलेबल आहे. सगळ्यांनी जी काय आहे
डॉक्युमेंट्स कुठले लागत आहेत आणि एलिजिबिलिटी काय आहे ती सगळ्याच्या सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. ओके, तदनंतर जर आपण बघितलं तर इथे ट्रायबलच्या अंडर मी सांगितलं. नंतर एकलव्य कन्सेशन फी, एज्युकेशन कन्सेशन टू स्टुडंट ऑफ एक्स सर्व्हिसमॅन जे आहे त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आहे. एकलव्य स्कॉलरशिप, स्टेट गव्हर्नमेंट ओपन मेरिट स्कॉलरशिप टू मेरिटियस स्टुडंट्स बिलॉंगिंग टू मॅथमॅटिक्स अँड फिजिक्स. पोझेसिंग मॅथमॅटिक्स अँड फिजिक्स मध्ये जे करिअर करत आहेत त्यांच्यासाठी वेगळी स्कॉलरशिप आहे. गव्हर्नमेंट विद्यानिकेतन स्कॉलरशिप, स्टेट गव्हर्नमेंट दक्षिणा अधिछात्र स्कॉलरशिप, गव्हर्नमेंट रिसर्च अधिछात्र, एज्युकेशन कन्सेशन टू द चिल्ड्रन ऑफ फ्रीडम फायटर, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी स्कॉलरशिप, असिस्टन्स टू मेरिटियस स्टुडंट स्कॉलरशिप, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. ओके, तर आता जर तुम्ही बघितलं ना तर आता बघा हे डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन, आता इथे राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना EBC. आता इथे इंजिनिअरिंग मध्ये जे मुलं ऍडमिशन घेतात त्यांची जी इंजिनिअरिंगची पूर्ण फी माफ होते ती या योजनेच्या अंडर खाली इंजिनिअरिंगची फी सर्व जर पात्र जर असेल, आता मी याच्यावरती क्लिक करतो म्हणजे पूर्ण ट्युशन फी माफ होते. याच्यामध्ये दिलेलं आहे पूर्ण डॉक्युमेंट्स काय आहेत ते सगळं दिलेलं आहे. बेनिफिट्स 50% स्टुडंट बेनिफिट्स, 50% ऑफ ट्युशन फीज अँड 50% ऑफ एक्झाम फीज. ओके, मग एलिजिबिलिटी काय आहे ती सर्व इथे दिलेली आहे. नंतर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात ते सर्व डॉक्युमेंट्स इथे दिलेले आहेत. ओके, मग याच्यामध्ये आता स्पेसिफिक जर तुम्ही बघितलं स्कूल अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंट, मग ओपन मेरिट स्कॉलरशिप फॉर ज्युनियर कॉलेज, मेरिट स्कॉलरशिप फॉर इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास स्टुडंट्स, नंतर OBC, SC, BC, VJNT अँड SBC वेलफेअर डिपार्टमेंट. आता इथे स्पेसिफिक बघा पोस्ट मेट्रिक स्कॉलरशिप टू VJNT स्टुडंट्स. आता फक्त VJNT स्टुडंटसाठीच ही स्कॉलरशिप आहे. ट्युशन फीज अँड एक्झामिनेशन फीज टू VJNT स्टुडंट्स. मी परत सांगतोय की प्रत्येक स्कीमसाठी तुम्हाला फक्त बघायचं आहे की तुम्हाला जर चेक करायचं की मी एलिजिबल आहे की नाही, या वेब पेज वरती जायचं. मला समजा या स्कीमसाठी अप्लाय करायचं आहे VJNT, याच्यावरती मी क्लिक करणार. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मला इथे ओव्हरव्ह्यू येत आहे. ओके, नंतर बेनिफिट्स काय आहेत ते मला इथे सर्व दिसत आहेत. एलिजिबिलिटी काय आहे, द पॅरेंट्स गार्डियन्स अॅन्युअल इन्कम शुड बी लेस दॅन ऑर इक्वल टू 1 लाख. मग यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे, बरोबर आहे. मग नंतर VJNT कॅटेगरी पाहिजे, महाराष्ट्राचा रेसिडेंट पाहिजे, महाराष्ट्रामध्ये पाहिजे, ऍडमिशन घेतलेलं पाहिजे आणि डॉक्युमेंट्स कुठलं आहे तर बघा इथे दिलेले आहेत. कास्ट सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, HSC अँड SSC मार्कशीट, गॅप सर्टिफिकेट. जर तुम्ही गॅप घेतलेला असेल 11वी 12वी ला ऍडमिशन घेण्याच्या आधी 10वी मध्ये जर तुम्ही गॅप घेतला असेल तर तुम्हाला तुमच्याकडे गॅप सर्टिफिकेट पाहिजे. इफ ऍप्लिकेबल फॉर फादर गार्डियन्स, डेथ सर्टिफिकेट जर तशी काही घटना झाली असेल तर, रेशन कार्ड, लिव्हिंग सर्टिफिकेट, डिक्लेरेशन ऑफ स्टुडंट्स ऑफ पॅरेंट्स अँड गार्डियन्स. म्हणजे सगळ्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे प्रत्येक म्हणजे तुम्ही जर बघितलं ना, स्कॉलरशिप फ्रीशिप विल कंटिन्यू अंटिल ऍप्लिकंट्स कम्प्लीट्स 1 कोर्सेस. एक्झाम्पल इथे दिलेला आहे 11वी 12वी BA MA MPhil. हे जर बघितलं ना, दी स्टुडंट्स नॉट अलाउड टू स्कॉलरशिप फ्रीशिप बट आफ्टर admission to MBA, after B.Ed, it can be eligible for scholarship freeship as it is professional post graduate course. म्हणजे जे काय आहे ना प्रत्येक, आता मी म्हटलं ना प्रत्येक स्कॉलरशिप जर मी एक्सप्लेन करायला गेलो ना तर मला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या 1 तासामध्ये होणार नाहीयेत. त्यामुळे मी म्हणतोय की तुम्हाला जी काही ही पोर्टल तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्हाला कसं जायचं ते तुम्हाला सांगायला. आणि असं काही की या सगळ्या गोष्टी माहिती घेण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशनच करायचं कंपल्सरी रजिस्ट्रेशनच करायचं आहे. काही गरज नाही. रजिस्ट्रेशन न करता देखील तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहे इथे तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला रजिस्ट्रेशन केव्हा करावं लागतं तर तुम्हाला एखाद्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करायचं आहे तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. ओके, तदनंतर जर तुम्ही बघितलं की डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च, राजश्री छत्रपती शाहू महाराज फी रिइम्बर्समेंट स्कीम, डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्टेल मेंटेनन्स अलाउन्स. ओके, नंतर मायनॉरिटी डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या अंडर या वेगवेगळ्या स्कॉलरशिप येतात. ओके, स्कॉलरशिप फॉर स्टुडंट्स ऑफ मायनॉरिटी कम्युनिटीज परस्युइंग हायर एज्युकेशन, हायर अँड प्रोफेशनल कोर्सेस, DT अंडर ज्या कोर्सेस येतात त्याच्यासाठी ही स्कॉलरशिप आहे. स्कॉलरशिप फॉर स्टुडंट्स, प्रत्येक स्कीम वरती तुम्ही क्लिक केलं तर ऑटोमॅटिकली सगळे बेनिफिट्स काय, एलिजिबिलिटी काय, रिन्युअल पॉलिसी काय आहे, डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागतात आणि तुम्हाला
आणि प्रत्येक आता रिलेटेड डॉक्युमेंट गव्हर्नमेंट रिझोल्युशन इथे या गव्हर्नमेंट रिझोल्युशन वरती तुम्ही क्लिक केलं ना तर इथे देखील तुम्हाला त्याचे जे काही GR आहेत मराठीमध्ये सगळे शासन निर्णय नंतर कोण कोण याच्यासाठी अप्लाय करू शकतं त्याच्या अटी काय आहेत त्या सगळे इन्फॉर्मेशन यामध्ये देखील गव्हर्नमेंट रिझोल्युशन मध्ये देखील तुम्हाला मिळू शकतात. ओके ओके जर तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. आता मी संक्षिप्त रूपामध्ये तुम्हाला ही माहिती देतो. तर तुम्हाला ही जर माहिती पाहिजे संक्षिप्त रूपामध्ये तर इथे बघा पहिल्यांदा मी सांगतो पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप फॉर SBC स्टुडंट महाराष्ट्र हॉस्टेलेटसाठी ऍडमिशन आहेत. तर त्याच्या आधी मी इथे पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप फॉर टू SBC स्टुडंट ही डिपार्टमेंट कुठला आहे सांगते. आता कधी अप्लाय करायचं बिटवीन आता ही जी लिंक आहे याच्यावरती तुम्हाला सगळ्या ज्या काही मी स्कॉलरशिप तिथे सांगितल्या त्या स्कॉलरशिप कधी अप्लाय करायच्या तुम्हाला कुठल्या डिपार्टमेंट कडून या स्कॉलरशिप आपल्याला मिळतात राईट. आणि ही इन्फॉर्मेशन पहिल्यांदा इथे आहे डिटेल लिस्ट ऑफ महाराष्ट्र स्कॉलरशिप आणि ही जी लिंक आहे ही एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती महाराष्ट्राच्या ज्या काही वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स येतात त्या सगळ्या स्कॉलरशिप आता इथे जर तुम्ही बघितलं तर टोटल 26 स्कॉलरशिप इथे अवेलेबल आहेत ज्या मी तुम्हाला इथे सांगितल्या त्याच इथे या सगळ्या स्कॉलरशिप इथे आहेत. कुठल्या डिपार्टमेंट कडून ती स्कॉलरशिप मिळते ती आहे. आता त्यानंतर एलिजिबिलिटी काय आहे आता सेम सिक्वेन्स जो आहे हा 1 ते 26 हा इकडे सिक्वेन्स आहे. या 1 ते 26 सिक्वेन्स मध्ये आता इथे एलिजिबिलिटी कंडिशन्स फॉर महाराष्ट्र स्कॉलरशिप. मग एलिजिबिलिटी कंडिशन्स कोणकोणत्या आहेत महाराष्ट्रामधील मुलांसाठी. मग कॅटेगरी कुठली आहे SBC for all category for VJNT okay for ex serviceman for ST student for all students okay आता गव्हर्नमेंट रिसर्च अधिशास्त्र फॉर ऑल स्टुडंट म्हणजे कुठलाही स्टुडंट इथे काही कुठल्याही कास्टची अट नाही आहे. आता इथे मेंटेनन्स अलाउन्स फॉर SC स्टुडंट्स इन प्रोफेशनल कोर्सेस ओके. मग इथे दिलेले आहे फक्त SC स्टुडंट्स इथे अप्लाय करू शकतात. आता इथे जर तुम्ही बघितलं तर उजव्या साईडला जी आहे एलिजिबिलिटी दिलेली आहे. आता एक उदाहरणार्थ मी सांगतो की ट्युशन फीस फॉर एक्झामिनेशन फीस टू VJNT स्टुडंट्स महाराष्ट्र कोण अप्लाय करू शकतं तर VJNT स्टुडंट्स अप्लाय करू शकतात. काय त्याची आहे स्कॉलरशिप आहे तर स्कॉलरशिप इज ओपन फॉर स्टुडंट्स स्टडिंग फॉर ऍट पोस्ट मॅट्रिक्युलेशन लेवल इन government and government aided institutions. The annual income of the family should not exceed 8 lakh. 8 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं पाहिजे. The student must have taken admission through CAP process. आता मला सांगायचं की या ज्या स्कॉलरशिप मी इथे दिलेल्या आहेत त्या सगळ्या स्कॉलरशिप कॅप थ्रू तुम्ही जर ऍडमिशन घेतलेलं असेल तरच तुम्हाला या स्कॉलरशिपसाठी तुम्ही एलिजिबल आहात. जर समजा तुम्ही मॅनेजमेंट कोटामधून ऍडमिशन घेतलेलं आहे तर तुम्ही या ज्या काही स्कॉलरशिप्स आहेत त्या स्कॉलरशिपसाठी तुम्ही एलिजिबल नाहीत. त्यासाठी तुम्ही ऍडमिशन्स मग तुम्ही ते 11वीला घेतलेला आहे 12वीला घेतलेला आहे किंवा डिग्रीसाठी घेतलेला आहे किंवा प्रोफेशनल व्यावसायिक कोर्सेससाठी तुम्ही घेतलेला आहे तर तुम्ही कॅप थ्रूच ऍडमिशन घेतलेलं पाहिजे तरच तुम्हाला या स्कॉलरशिप मिळू शकतात. आता ही झाल्या सगळ्या क्रायटेरिया. त्यानंतर जर तुम्हाला बघायचं असेल की एक्झॅक्टली मिळतं काय आणि इकडे जर स्टेप्स बघा मी तुम्हाला म्हणतोय की एखाद्या विद्यार्थ्याला लॉग इन करायचं आणि स्टेप्स माहिती नाही तर इथे सगळ्या स्टेप्स दिलेल्या आहेत. स्टेप 1 ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऍट महाडीबीटी. मग या रजिस्ट्रेशनच्या स्टेप्स कुठल्या आहेत इथे डिटेल माहिती दिलेली आहे. व्हिजिट दी महाडीबीटी वेबसाईट क्लिक ऑन न्यू ऍप्लिकंट रजिस्ट्रेशन क्लिक ऑन येस अँड एंटर युअर आधार कार्ड अँड प्रोसीड. म्हणजे आधार कार्ड नंबर एंटर करा प्रोसीड करा. ऑथेंटिकेट करा तुमचा आधार कार्ड नंबर मोबाईल लिंक क्लिक तुमचा आधार कार्ड तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डची लिंक पाहिजे. जर तुमचा नसेल तर हे रजिस्ट्रेशन करायच्या आधी तुम्हाला पहिल्यांदा तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक करावा लागेल तरच तुम्ही हे रजिस्ट्रेशन प्रोसेस कम्प्लीट करू शकता. अदरवाइज यू कॅनॉट कम्प्लीट दिस रजिस्ट्रेशन प्रोसेस ओके. नंतर तुम्ही सगळी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. क्रिएट लॉग इन आयडी युजर आयडी पासवर्ड तुम्ही टाका. तुमची जी काही सगळी माहिती दिली आहे ती लिहा. तुमचा ईमेल आयडी मोबाईल नंबर तुम्ही सक्सेसफुली रजिस्टर करा. OTP तुमच्या मोबाईल नंबर ईमेल वरती येईल तर OTP ती करून तुमचा ईमेल आयडी आणि तुमचा मोबाईल नंबर सेव्ह करा. नंतर सेव्ह ऑल द डिटेल्स. स्टेप 2 युजर लॉग इन. मग तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेंट लॉग इन मध्ये जायचं आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की रजिस्ट्रेशन केलं न्यू रजिस्ट्रेशन इथे दिलेलं आहे. रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जो तुमच्याकडे युजर आयडी आहे जो पासवर्ड आहे तो टाका
याच्यावरती क्लिक करा, ऍप्लिकेंट लॉगिन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा युजर नेम जे तुम्ही दिलेला आहे ते आणि जो तुम्ही पासवर्ड दिलेला आहे तो आणि हा तुमचा कॅप्चा आहे, हा जो कॅप्चा दिसतोय तुम्हाला TYQEH कॅपिटल मध्ये दिलेला तो इथे टाईप करायचा आहे आणि लॉगिन हिअर करायचा. लॉगिन हिअर केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही त्या पेजवरती जाऊन तुम्हाला ती डिटेल सर्व स्कॉलरशिप बद्दल तुम्ही मिळेल आणि तुम्ही तिथे त्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करू शकता. नंतर अप्लाय फॉर महाराष्ट्र स्कॉलरशिप युझिंग युजर डॅशबोर्ड. मग त्या युजर डॅशबोर्ड वरती युजर डॅशबोर्ड म्हणजे कुठला, हा युजरचा डॅशबोर्ड आहे, हा युजरचा डॅशबोर्ड आहे. मग या डॅशबोर्ड वरती जायचंय तुम्हाला आणि तिथे जाऊन या पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप वरती कोणत्याच समजा तुम्ही डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन अंडर राजर्षी छत्रपती शाहू महाराज EBC स्कॉलरशिप तुम्हाला अप्लाय करायचं, तर या लिंक वरती क्लिक करायचं तुम्हाला आणि लॉग इन टू अप्लाय करण्यासाठी, स्कॉलरशिपला अप्लाय करण्यासाठी लॉग इन करून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. फक्त एवढीच तुम्हाला गोष्ट करायची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगा इथे ती सगळी स्टेप दिलेली आहे. नंतर चेक द स्कॉलरशिप ऍप्लिकेशन स्टॅटस, तुमचं ऍप्लिकेशन स्टॅटस अप्रूव्ह झालाय का रिजेक्ट झालाय ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते. ओके, आता समजा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जर आपलं ऍप्लिकेशन करायचं तर त्याच्या पण स्टेप्स इथे दिलेल्या आहेत. ओके, नंतर आता रिवॉर्ड्स काय आहेत. ओके, आता म्हणजे ज्या स्कॉलरशिपसाठी तुम्ही अप्लाय करता त्याला तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला त्याचा परतावा मिळणार आहे. तर पहिल्यांदा पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप फॉर SBC स्टुडंट. ओके, फॉर हॉस्टेलाइट्स 150 रुपये ते 425 रुपये पर मंथ, म्हणजे प्रत्येक महिन्याला एवढीच तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकते. मग ते तुम्ही हॉस्टेल स्टुडंटसाठी मिळू शकते. तर फॉर डे स्कॉलर्स 90 रुपयापासून 190 रुपये प्रति महिन्याच्या हिशोबाने तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. आता ही स्कॉलरशिप वरती दिलेली आहे की कुठल्या कॅटेगरीसाठी अवेलेबल आहे. बघा इथे संक्षिप्त रूपामध्ये दिलेली आहे कुठली कॅटेगरीसाठी अवेलेबल. आता इथे मी सांगतो की त्या कॅटेगरीच्या मुलांना काय स्कॉलरशिप मिळते. मग ती स्कॉलरशिप अशी आहे, ट्युशन फीस फॉर आता ट्युशन फीस अँड एक्झामिनेशन फीस टू SBC स्टुडंट महाराष्ट्र, रिएम्बर्समेंट ऑफ ट्युशन फीस, म्हणजे जी काही तुम्ही फी भरलेली असेल मग त्याची सगळी रिएम्बर्समेंट तुम्हाला मिळते. ओके, नंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना, मग अप टू 30,000 फॉर 10 मंथ्स, म्हणजे 10 महिन्यासाठी. मी जसं म्हटलं की हे काय आहे की जी मुलं हॉस्टेलमध्ये ऍडमिशन घेतात या योजनेमधून, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह. आता या योजनेनंतर मी हॉस्टेल बद्दल पण तुम्हाला थोडक्यात माहिती नंतर देणारच आहे थोड्या वेळानंतर. या योजनेमध्ये जेव्हा तुम्ही अप्लाय करता ते अप्लाय केल्यानंतर तुम्हाला वार्षिक तुम्हाला तिथे राहणं फ्री आहे. मुंबई सारख्या ठिकाणी कांदिवली, जोगेश्वरी, वर्ली, चेंबूर टॉप लोकेशनला एकदम 10-12 माळ्याच्या टॉप बिल्डिंग्स मध्ये आजूबाजूला चांगले एकदम सोसायटी आहेत, चांगलं राहणीमान आहे, अशा ठिकाणी फ्री मध्ये तुम्हाला राहणीमान राहायला मिळतं. तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टची जी काही फीज आहे, सकाळचं जेवण, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, आठवड्यातून 2 वेळा व्हेज नॉनव्हेज जेवण, सणावारीला जे काही सणवार असतात आपले महाराष्ट्र शासनाच्या अनुसार त्या सणावाराला तुम्हाला सणावारानुसार जेवण तिथे मिळत असतं. त्यानंतर तुम्हाला महिन्याला इथे 30,000पर्यंत तुम्हाला स्कॉलरशिप मिळते, म्हणजे पैशाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. तुम्हाला प्रोजेक्टसाठी 5,000पर्यंत भत्ता मिळतो जर तुम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत जर तुम्ही ऍडमिशन जर तिथे घेतलेलं असेल तर. म्हणजे राहणीमान सर्व तुम्हाला फ्री आहे. तुम्हाला जे काही प्रोजेक्टसाठी जे काही खर्च येतो तो खर्च, तुम्हाला जाण्या येण्याचा जो काही खर्च आहे, नंतर तुम्हाला पुस्तकासाठी जो काही खर्च आहे, वह्या पुस्तकांचा जो काही खर्च तो खर्च देखील. आणि तुम्ही जर बघितलं, आता मी इथे हॉस्टेलचा जर निघालाय तर त्या हॉस्टेलची बद्दलची मी माहिती देतो तुम्हाला. एक मी PDF इथे ओपन करून ठेवलेली होती. आता बघा इथे मी सांगितलं की गव्हर्नमेंट हॉस्टेल्स या वेबसाईट वरती तुम्हाला जायचं आहे, sjsk.maharashtra.gov.in या लिंक वरती गेल्यानंतर इथे बघा संस्थावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसतं की वसतिगृह. या वसतिगृहवरती तुम्ही जर क्लिक केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं की गव्हर्नमेंट हॉस्टेल. मग जिल्ह्यानुसार अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, लातूर, मुंबई सब रिजन, नागपूर, नांदेड, नाशिक, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. मग याच्यानंतर मी यवतमाळवरती क्लिक करतो. मग इथे कोणकोणती हॉस्टेल्स आहेत, त्या हॉस्टेलचं नाव काय आहे, ते हॉस्टेल मुलांसाठी आहे का मुलींसाठी आहे ते दिलं. तिथे सँक्शन स्ट्रेंथ काय आहे, नंबर ऑफ सँक्शन रिसिव्ड, म्हणजे प्रत्येक वर्षाला. आता हे इथे त्यांनी डेटा अपडेट केलेला नाहीये, म्हणजे दरवर्षी. आता इथे जर बघितलं ऍडमिशन इन 2015-16 म्हणजे जवळपास 150 मुलं दरवर्षी इथे ऍडमिट होत असतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जिल्हा वाईज उस्मानाबाद वरती मी क्लिक केल्यानंतर इथे मला होता त्या हॉस्टेलची लिस्ट मिळते. म्हणजे महाराष्ट्र असं समजू नये की मी आता इथे समजा काही मुलं खेडेगावामध्ये आहेत आणि तिथे त्यांना समजा मुंबई सारख्या रिजन मध्ये त्यांना जर यायचं असेल तर इथे बघा मुंबई रिजन वरती तुम्ही क्लिक करता तर मुंबईमध्ये कुठले कुठले हॉस्टेल आहेत तिथे तुम्हाला मिळते. मुंबई 7 वरती तुम्ही क्लिक करता तरी म्हणजे 150, 100
म्हणजे जवळपास दरवर्षी जर बघितलं तर अराउंड 1000च्या आसपास मुलं मुंबईमध्ये ऍडमिट होऊ शकतात हॉस्टेल्समध्ये. नंतर जर तुम्ही बघितलं तर इथे ठाणे, म्हणजे ठाण्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप सारी हॉस्टेल्स आहेत. म्हणजे असे प्रत्येक जिल्हा जो आहे, प्रत्येक जी काही मेट्रो सिटी आहे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्टेल्स इथे अवेलेबल आहेत. मग हॉस्टेल बघा, जशी मुलांसाठी हॉस्टेल्स अवेलेबल आहेत तशी ही मुलींसाठी देखील हॉस्टेल्स अवेलेबल आहेत. ओके, तर तुम्हाला आता इथे मी बघितलं, इथे बघा मी ओपन करून ठेवलाय की शालेय विद्यार्थी देखील हॉस्टेलमध्ये ऍडमिट होऊ शकतात. ओके, 1ली ते 10वीची विद्यार्थी देखील हॉस्टेलला ऍडमिशन मिळू शकतात. 11वी 12वी ओके नंतरच्या अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी ओके व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून. म्हणजे इथे फक्त डेट्स दिलेल्या आहेत की ऑनलाईन प्रवेशासाठी अर्ज कधी करायचा, पहिली यादी कधी येते, पहिल्या निवड यादीमधून विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची अंतिम मुदत काय आहे, रिक्त जागेवर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध. मग या तारखा दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर बघा, शालेय विद्यार्थी अप्लाय करू शकतात, 10वी 11वीची विद्यार्थी अप्लाय करू शकतात. म्हणजे 10वी 11वीला ऍडमिशन घेतलं ते 11वी 12वी साठी एलिजिबल राहतात. नंतर BA BCom म्हणजे तुम्ही BAच्या फर्स्ट वर्षाला असाल, म्हणजे 13वी साठी ऍडमिशन घेताय तुम्ही, BAच्या फर्स्ट वर्ष म्हणजे पहिलं वर्ष, फर्स्ट इयर, थर्ड इयर, FY SY TY 3 वर्षाचा जर कोर्स असेल तर तुम्ही पहिल्या वर्षी ऍडमिशन घेताय तर ते सलग 3 वर्ष तुम्हाला राहील. आता तिथे अटी आहेत की तुम्हाला तिथे तुम्ही मिनिमम तुम्हाला 50 किंवा 60% मिळायला ऍडमिशन दरवर्षी तुम्हाला मिळायलाच पाहिजे. तुम्ही कुठल्याही विषयामध्ये म्हणजे त्या इयर ड्रॉप तुम्हाला नसायला पाहिजे. मग तिथे आहे, इयर ड्रॉप असेल तर तुम्हाला 1 वर्ष बाहेर राहावं लागतं. इयर ड्रॉप जर तुमचा नसेल तर तुम्ही दरवर्षी कंटिन्युअस करू शकता. मग इयर ड्रॉप जर समजा असेल, मग ज्या वर्षाचा तुम्हाला इयर ड्रॉप आहे, समजा मी सेकंड इयर मधून थर्ड इयर मध्ये गेलो, मग थर्ड इयर मध्ये इयर ड्रॉप लागला तर त्या थर्ड इयर मध्ये मी त्या हॉस्टेलला राहू शकत नाही. ओके, मग तुम्ही जेव्हा सगळे जे काही तुमचे केटी तुम्ही जेव्हा केटी क्लिअर करता, मग केटी क्लिअर केल्यानंतर परत तुम्ही हॉस्टेलला एलिजिबल आहे. ओके, म्हणजे अशा ज्या काही कंडिशन्स असतात, मग बघा BA BCom BSc सारख्या अशा 12वी नंतरच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला घ्यायचं असेल हॉस्टेल ऍडमिशन तर तिथे देखील तुम्ही घेऊ शकता. MCom MSc असे पदवी नंतरचे पदव्युत्तर, पदवी पदविका इत्यादी अभ्यासक्रम, व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून म्हणजे याच्या डेट्स इथे दिलेल्या आहेत. नंतर व्यवसाय अभ्यासक्रम, जसं तुम्ही वैद्यकीय शिक्षण घेत आहात, तुम्ही इंजिनिअरिंग शिक्षण घेतात, आर्किटेक्चर, फार्मसी, कुठलंही शिक्षण घेतात तुम्ही, व्यावसायिक अभ्यासक्रम कुठल्याही प्रकारचा घेतात, त्याला देखील तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. हॉस्टेलला ऍडमिशन तिथे तुम्ही घेऊ शकता. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल्स आहेत आणि छान असं तिथे सवलती आहेत. तुम्हाला वार्षिक महिन्याचे भत्ते 30,000पर्यंत तुम्हाला मिळतात. प्रोजेक्टची जे काही फीज आहे तुम्हाला मिळते, वह्या पुस्तकांसाठी मिळतात, राहणीमान खाणं पिणं यासाठी सगळं तुम्हाला तिथे मिळत असतं. ओके, तर ही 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 झाली हॉस्टेल बद्दलची माहिती. आता इथे मी परत सांगतो की हॉस्टेल बद्दल आता ही एक वेबसाईट आहे. आता ही पण प्रत्येक जी लिंक मी इथे ओपन करतोय त्याची लिंक इथे आहे, तुम्ही लिंक बघू शकता. माझ्या या रेकॉर्डेड लेक्चर मध्ये ही लिंक तुम्हाला तिथे दिसेल, त्या लिंक वरती तुम्ही जाऊ शकता आणि तुम्हाला डिटेल माहिती तुम्ही मिळवू शकता. आता हॉस्टेल बद्दलचं जर डिटेल जर तुम्हाला बघितलं तर इथे हॉस्टेलची प्रोसिजर काय आहे, हॉस्टेलला तुम्हाला ऍडमिशनसाठी अप्लाय करायचं आहे आणि सगळं तुम्ही स्कॉलरशिपसाठी अप्लाय करताय किंवा तुम्ही फ्री साठी अप्लाय हॉस्टेलसाठी अप्लाय करताय, तुम्हाला ऑनलाईनच तुम्हाला अप्लाय करायचं. मग इथे हॉस्टेलसाठी ऍडमिशन घेण्यासाठी ऑनलाईनची प्रक्रिया काय, ही या वेबसाईटवरती डिटेल दिलेली आहे. ऍडमिशन प्रोसेस, स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, स्टेप 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बघा इथे या वेबसाईटवरती जा, तुम्ही लॉग इन करा. न्यू स्टुडंट, तुम्हाला जसं मी सांगितलं की न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला करा, न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशन. आता मी फक्त या वेबसाईटवरती क्लिक करतो. इथे तर बघा या लिंक वरती इथे गेलो मी. ओके, मग इथे बघा युजर नेम आणि पासवर्ड आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागेल. तो रजिस्ट्रेशन जो असेल तुमचा युजर नेम पासवर्ड इथे टाका, तुमचा हा कॅप्चा इथे टाका आणि एंटर करा. तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्ही हॉस्टेलसाठी अप्लाय करू शकता. ओके, मग ही इथे बघा सगळ्या स्टेप्स दिलेल्या आहेत या वेबसाईट वरती. ओके, navayan.com/hostel/help.php इथे हॉस्टेलसाठी इंग्लिशमध्ये पण माहिती दिलेली आहे आणि मराठीमध्ये पण माहिती दिलेली आहे स्टेप वाईज. मग तुम्हाला हॉस्टेलला ऍडमिशन घेण्यासाठी डॉक्युमेंट्स कुठले लागतात, कागदपत्र कुठले लागतात, मार्कशीट आहे, बोर्डचा दाखला आहे, जातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, पासपोर्ट साईज तुमचे फोटो तुमच्याकडे पाहिजेत का जात पडताळणी दाखला आहे, रहिवाशी दाखला आहे, राष्ट्रीयत्वाचा दाखला आहे. ओके, इफ जर गरज असेल तर. ओके, या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं तर आयडेंटिटी प्रूफ, ओके, पॅन कार्ड, आधार कार्ड, पासपोर्ट ते तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि असं ऍड्रेस प्रूफ म्हणून तुमच्याकडे पाहिजे लाईट बिल, पासपोर्ट किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड असेल ते लागेल. एज प्रूफ, वयाचा दाखला लागतो, NOC सर्टिफिकेट लागतं. ओके, आणि स्टुडंटचं बँक पासबुक
तुमचं असायला पाहिजे स्टुडंट. आणि ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही 11वी-12वीला ऍडमिशन घेता, हॉस्टेल ऍडमिशन घेता, तर स्कॉलरशिपसाठी आपण विद्यार्थ्यांनी बँकेमध्ये खातं नक्कीच ओपन केलेलं असतं. ओके, तर स्टुडंट्स बँक अकाउंट पासबुक हे आहे. नंतर या व्यतिरिक्त काय पोस्टेज स्टॅम्प सगळं म्हणजे डिटेल, पात्रता काय आहे, ओके, 10वी 12वी 11वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन, ओके, डिस्टन्स लर्निंग नीड, इट इज इम्पॉर्टंट दॅट यू रिअली नीड द हॉस्टेल. म्हणजे काय, हॉस्टेलला जर ऍडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल तर काय इथे तुम्हाला पाहिजे काय की समजा तुम्ही सोलापूरमध्ये आहेत आणि सोलापूर समजा एक्झाम्पल मी सोलापूरचा रहिवासी आहे, सोलापूरच्या होम युनिव्हर्सिटी मधून मी अप्लाय केलंय आणि मी सोलापूरच्याच हॉस्टेलला अप्लाय करतोय, तिथेच मला कॉलेज मिळालं नाही, तिकडचेच कुठल्या तरी मी जिल्हा किंवा तालुका स्तरावरती जे हॉस्टेल आहे तिथे मी अप्लाय करतो, तर तिथे कमी चान्सेस आहेत. पहिली प्रायोरिटी काय, जे सोलापूरच्या म्हणजे कोटा असतो पण तो कोटा कमी असतो. होम युनिव्हर्सिटीचे जे स्टुडंट्स असतात त्यांच्यासाठी कोटा खूप कमी असतो. आणि तुम्ही जर त्या एलिजिबिलिटी असते, जसं मी की उत्पन्नाची अट असते, हे सगळ्या कंडिशन्स दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्स मध्ये तुम्ही जर बसत असाल, अदर दॅन होम युनिव्हर्सिटीचे जे स्टुडंट्स असतात त्या जिल्ह्याच्या बाहेरून, समजा मी पुण्याचा आहे आणि मी सोलापूरमध्ये ऍडमिशन घेतो, तर पुण्याच्या विद्यार्थ्यांना जास्त प्रायोरिटी दिली जाते. ओके, मग या सगळ्या सिलेक्शन क्रायटेरिया बेसिसवरती दिलं जातं की डिस्टन्स बघितलं जातं, खरंच गरज आहे का, क्वांटिटी किती आहे, आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरती दिलं जातं. जेंडर म्हणजे मुलांसाठी आणि मुलींसाठी तिथे राखीव जागा असतात, त्या राखीव जागा परत कास्ट वाईज पण राखीव जागा असतात. SC ST OBC NT VJ NT NTA NTB NTC याच्यासाठी देखील राखीव जागा असतात. मग इन्कम आहे या संपर्क, आणि इथे बघा या लिंक वरती प्रत्येक रिजन वरती जे काही आहेत त्यांचे ईमेल आयडीज दिलेले आहेत आणि त्यांचे नंबर्स देखील दिलेले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही फोन करून इथे तुम्हाला डिटेल मिळू शकते. ओके, तर ही झाली स्कॉलरशिप बद्दलची माहिती, महाराष्ट्राच्या ज्या काही स्कॉलरशिप आहेत त्या आणि वसतिगृहाची जी काय आहेत त्याबद्दलची मी इथे माहिती तुम्हाला दिली. सगळेजण तुम्ही अप्लाय करू शकता त्याबद्दलच्या मी तुम्हाला माहिती सांगितली. तदनंतर मी आता येतो गव्हर्नमेंट ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट. मग या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे, education.gov.in. ओके, या वेबसाईटवरती गेल्यानंतर इथे स्कॉलरशिप अँड एज्युकेशन लोन म्हणून एक सेपरेट पोर्टल इथे येतं. ओके, तर या पोर्टलवरती तुम्ही गेल्यानंतर, ओके, या लिंकवरती गेल्यानंतर, ओके, तुम्ही इथे तुम्ही जर क्लिक केलं, इथे बघा नॅशनल स्कॉलरशिप वरती क्लिक केल्यानंतर देशामध्ये बघा मी क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर या नॅशनल स्कॉलरशिप आपल्या भारत देशामध्ये भारत सरकारतर्फे नॅशनल स्कॉलरशिप कुठल्या आहेत, कोणत्या मुलांसाठी या स्कॉलरशिप दिल्या जातात त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे मिळेल. ओके, हे बघा गाईडलाईन स्कीम्स फॉर स्टुडंट्स, स्कॉलरशिप टू स्टुडंट्स फ्रॉम नॉन हिंदी स्पीकिंग स्टेट्स अँड पोस्ट मॅट्रिक स्टडीज इन हिंदी. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत, JNK इंट्रा मिनिस्ट्रियल कमिटी, अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिप इथे दिलेल्या आहेत बघा. आणि इथे लिंक्स पण दिलेल्या आहेत, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याबद्दलची डिटेल माहिती मिळू शकेल. ओके, आता याच्यानंतर मी महत्वाचं जे आहे त्यावरती मी फोकस करणार आहे आणि ती आहे एक्सटर्नल स्कॉलरशिप. आता मी जेव्हा एक्सटर्नल स्कॉलरशिप वरती क्लिक करतोय तेव्हा इथे बघा एक्सटर्नल स्कॉलरशिप म्हणजे डिटेल जर तुम्हाला माहिती पाहिजे, क्लिक हिअर, क्लिक द लिंक फॉर कंट्री वाईज डिटेल अबाउट द स्कॉलरशिप. ओके, तर याच्यावरती मी क्लिक केलंय, क्लिक केल्यानंतर बघा हे पेज ओपन होतंय आणि इथे म्हणजे भारत देश सोडून भारत देशाच्या बाहेर तुम्ही जर बघितलं तर जवळपास खूप सारे देश आहेत. आता मी डिटेल माहिती इथे सांगतो की तुम्ही कुठल्या कोर्ससाठी अप्लाय करू शकता. इथे युनायटेड किंगडम, ओके, लेवल ऑफ कोर्स मास्टर्स 1 इयर कोर्स और किंवा PhD. ओके, मास्टर्स 1 वर्षासाठी तुम्ही जाऊ शकता किंवा PhD साठी तुम्ही जाऊ शकता. मग एलिजिबिलिटी किंवा इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी तुम्ही इथे दिलेलं आहे. वेगवेगळ्या इंजिनिअरिंग तुम्ही वेगवेगळ्या स्ट्रीम मधून केलेल्या, शाखेमधून केलेल्या, त्यात तुम्ही जाऊ शकता. सायन्स प्युअर अँड अप्लाइड, मॅथमॅटिक्स, मॉलिक्युलर बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री, ओके, ऍग्रिकल्चर अँड अलाइड फील्ड, ॲग्रोनॉमी अँड फॉरेस्ट्री, ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्सेस. ओके, मग इथे दिलेलं आहे हिस्ट्री, सोशियोलॉजी, मॅनेजमेंट स्टडीज, इकॉनॉमिक्स, फिलॉसॉफी, सायकोलॉजी, लॉ, इंग्लिश अँड पॉलिटिकल सायन्स विथ इंटरनॅशनल रिलेशन्स. ओके, तर याबद्दलची सर्व माहिती इथे दिलेली आहे. नंतर ड्युरेशन काय आहे, 1 इयर फॉर मास्टर्स अँड 3 इयर्स इन केस ऑफ PhD. ओके, आता किती मुलांना स्कॉलरशिप दिली जाते, तर 25 ते 30 मुलांना दिली जाते. ओके, नोटिफिकेशन ऑन मिनिस्ट्री वेबसाईट, ती वेबसाईट पण मी तुम्हाला दाखवतो. इन द मंथ ऑफ ऑगस्ट अँड सप्टेंबर या मंथ मध्ये जाते. मोड ऑफ ऍप्लिकेशन काय आहे तर ऑनलाईन आहे. ओके, the candidates are required to apply online at ministry website as well as at Commonwealth Scholarship Commission website through EAS application system. Okay, the links for the both applications are available in the public notice. जी नोटीस असते ती नोटीसची लिंक पण कुठे असते ते देखील मी तुम्हाला सांगतो. मग एलिजिबिलिटी कंडिशन्स काय,
ओके, मी सांगतो की मी एकच इथे सांगेल इन डिटेल, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ती तुम्ही वाचू शकता कारण वेळ खूप कमी आहे. एज जर तुम्ही बघितलं, एज काय आहे ती नॉट एज 40 वर्षापेक्षा कमी पाहिजे. मिनिमम क्वालिफिकेशन त्या डिग्रीमध्ये तुम्ही जी काही या वरच्या डिग्री आहेत, इंजिनिअरिंग, सायन्स, ऍग्रिकल्चर, ह्युमॅनिटीज, म्हणजे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन झालं पाहिजे. ओके, मास्टर्स डिग्री फॉर पीएचडी वन शुड होल्ड, म्हणजे मास्टर्स बॅचलर डिग्री तुम्हाला मास्टर्ससाठी जायचं आहे तर तुम्हाला बॅचलर डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. तुम्हाला पीएचडी साठी जायचं आहे तर तुमच्याकडे मास्टर्स डिग्री असली पाहिजे. ओके, हे झालं मिनिमम क्वालिफिकेशन. मग अदर रिक्वायरमेंट्स काय? अदर दॅन दिस द कॅन्डिडेट मस्ट हॅव कम्प्लिटेड टर्निटरी एज्युकेशन इन इंग्लिश मीडियम मधून असायला पाहिजे कारण तुम्ही युके मध्ये जाताय. ओके, द कॅन्डिडेट्स हुज नेटिव्ह लँग्वेज इज नॉट इंग्लिश आर रिक्वायर्ड टू प्रोव्हाइड द एव्हिडन्स दॅट दे हॅव सफिशियंट कॉम्पिटन्स इन इंग्लिश टू स्टडी इन युनायटेड किंगडम. तर तुम्ही इंग्लिशमध्ये तुमची प्रोफिशियन्सी नाहीये तर तुम्हाला काहीतरी सर्टिफिकेशन करावं लागेल, तुम्हाला सादर करावं लागेल की मी खरंच इंग्लिशमध्ये फ्लुएंट आहे. मग ते तुम्हाला नंतर तुम्हाला IELTS ही टेस्ट तुम्हाला देणं गरजेचं आहे. ओके, PhD applicant is required to obtain offer of acceptance from quotational supervisor of his and her chosen university. म्हणजे ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जाता युके मधल्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये जो तुमचा गाईड आहे, सुपरवायझर आहे, तो त्याचं सर्टिफिकेशन ऍक्सेप्टन्स लेटर तुमच्याकडे असायला पाहिजे. की समजा प्रोफेसर ए, तर प्रोफेसर डांगे सर, तर डांगे सरांनी तुम्हाला भिडे सर समजा प्रमोद भिडे हा मुलगा आहे तर डांगे सर प्रमोद भिडेला गाईड करायला रेडी आहे, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. ओके, मग असे वेगवेगळे आहेत. मग व्हॅल्यू ऑफ स्कॉलरशिप म्हणजे काय आहे, तर इथे जर तुम्ही बघितलं ना तर तुमचा जाण्याचा खर्च, तुमचा इन्शुरन्स, तुमचा राहण्याचा खर्च, तुमची सर्व कॉलेजची फीस, तुम्ही वर्षातून 2 वेळा येण्या जाण्याचा खर्च, ही सगळा जो काही खर्च आहे तो सगळा आपला महाराष्ट्र सरकार करत असतं जर तुम्हाला त्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळत असेल. ही सगळी स्कॉलरशिप आहे. मग हे फक्त कोणासाठी मिळते? खूप सारे ऍप्लिकेशन येतात. 25 ते 30 विद्यार्थी दरवर्षी या स्कॉलरशिपसाठी एलिजिबल आहेत, फ्री ऑफ कॉस्ट. ओके, तदनंतर जर तुम्ही बघितलं आता इथे मी फक्त युके बद्दल सांगितलं. न्यूझीलंड कॉमनवेल्थ स्कॉलरशिप. ओके, मग हे फरक मास्टर्स आणि पीएचडी साठी जाऊ शकतात. त्याच्या अटी काय, ड्युरेशन काय आहेत, किती स्कॉलरशिप अवेलेबल आहेत. ओके, त्याच्या सगळ्या अटी इथे दिलेल्या आहेत. मी सांगणार नाही, वेळ खूप कमी आहे. ओके, त्याची प्रोसेस काय सगळी इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ड्युरेशन काय आहे ते सगळं. नंबर ऑफ स्कॉलरशिप स्लॉट्स 70-80. आता ही चायनाची आहे. दरवर्षी 70 ते 80 मुलं स्कॉलरशिपसाठी जाऊ शकतात. मग अंडर ग्रॅज्युएटसाठी तुम्ही देखील जाऊ शकता, मास्टर्ससाठी जाऊ शकता चायनामध्ये, डॉक्टरेटसाठी जाऊ शकता, जनरल स्कॉलरशिपसाठी जाऊ शकता, सिनियर स्कॉलरसाठी तुम्ही जाऊ शकता. आणि टोटल 70 ते 80 विद्यार्थी जाऊ शकतात वेगवेगळ्या स्ट्रीम्स मध्ये. ओके, ही चायनाबद्दलची स्कॉलरशिप झाली. ओके, नंतर इथे स्कॉलरशिप आहे इस्रायलमध्ये 5 ते 10 विद्यार्थी जाऊ शकतात. ओके, मग इथे रिसर्च अँड स्पेशलायझेशन फॉर 8 मंथ्स, 8 महिन्यासाठी तुम्ही जाऊ शकता. ओके, तदनंतर आहेत साऊथ कोरियामध्ये विद्यार्थी जाऊ शकतात. ओके, तदनंतर जर तुम्ही बघितलं तर जपानमध्ये विद्यार्थी जाऊ शकतात. ओके, ही सगळी डिटेल या लिंक वरती आहे बघा. ही लिंक तुम्हाला इथे दिसते. या लिंक जर तुम्ही ओपन केली तर त्याची सगळी डिटेल तुम्हाला इथे मिळेल. नंतर इटालीमध्ये तुम्ही जाऊ शकता. ओके, विद्यार्थी इटालीमध्ये जाऊ शकतात. प्रोसिजर सेम आहे. मेक्सिकोमध्ये स्टुडंट जाऊ शकतात, श्रीलंकेमध्ये स्टुडंट जाऊ शकतात. ओके, म्हणजे अशी वेगवेगळे आहेत. ही झाली फक्त मी सांगितले की महाराष्ट्र सरकारतर्फे जे टायअप आहे कॉमनवेल्थ कमिशन थ्रू, ह्या स्कॉलरशिप बद्दल मी माहिती दिली. या व्यतिरिक्त तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या फॉरेन कंट्रीजच्या देखील वेगवेगळ्या स्कॉलरशिप असतात. त्या स्कॉलरशिपसाठी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आता यानंतर मी येणार आहे त्याच्या आधी मी तुम्हाला इथे सांगतो की या स्कॉलरशिप अनाउन्समेंट वरती क्लिक करायचं. या स्कॉलरशिप अनाउन्समेंट वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर ना इथे ज्या काही मी स्कॉलरशिप सांगितल्या या किंवा याच्या व्यतिरिक्त कुठल्याही स्कॉलरशिप ज्या असतील त्या स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल ना तर या स्कॉलरशिप अनाउन्समेंट वरती क्लिक केल्यानंतर ज्या काही ऑनगोईंग करंट स्कॉलरशिप आहेत त्या स्कॉलरशिप इथे तुम्हाला दिसतात. आता इथे ऑनगोईंग आहे PISS स्कॉलरशिप 2021 ऑफर्ड बाय स्कूल ऑफ आर्किटेक्चर अँड डिझाईन, किंग मॉन्क्रूट युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी, थायलंड. म्हणजे इथे बघा मी आता ज्या आधी सांगितलं थायलंडचं नाव नव्हतं. म्हणजे कुठल्याही स्कॉलरशिप इथे ज्या आहेत आणि आपल्या भारत सरकारमधील विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे त्या सगळ्या स्कॉलरशिप इथे स्कॉलरशिप अनाउन्समेंट सेक्शन मध्ये असतात. तुम्हाला फक्त या लिंक वरती जायचं आहे. या लिंक वरती गेल्यानंतर बघा या वेबसाईट वरती जायचं आहे. या वेबसाईट वरती गेल्यानंतर तुम्हाला या स्कॉलरशिप अनाउन्समेंट वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ज्या काही ऑनगोईंग कुठल्याही तुम्ही समजा आता ऑगस्ट चालू आहे,
ऑगस्टमध्ये ज्या काही स्कॉलरशिप अवेलेबल आहेत त्या स्कॉलरशिपची माहिती आता याच्यावरती पीडीएफ आहे. ही पीडीएफ ही लिंक आहे. या लिंकवरती मी क्लिक केल्यानंतर डिटेल्ड माहिती इथे मला येते. डिटेल माहिती बघा कोण कोण अप्लाय करू शकतं. आर्किटेक्चर, इंटेरियर आर्किटेक्चर, लँडस्केप आर्किटेक्चर, डिझाईन इनोव्हेशन, कम्युनिकेशन डिझाईन, सगळ्याचे सगळे इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. ओके, मग कोणाला अप्लाय करायचं आहे ती देखील इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. ओके, तर सगळी इन्फॉर्मेशन या वेबसाईटवरती तुम्हाला अवेलेबल असते. आणि समजा तुम्ही नोव्हेंबर पुढच्या महिन्यात तुम्ही जाताय, डिसेंबर मध्ये समजा सप्टेंबर मध्ये जाता, तर सप्टेंबर मध्ये ज्या काही स्कॉलरशिप आहे, आता इथे एकच स्कॉलरशिप दिसते. मी असे पण काही काही स्कॉलरशिप म्हणजे जेव्हा मी इथे क्लिक करतो इथे 10, 12, 15, 20 स्कॉलरशिपच्या लिंक्स एका वेळेस अवेलेबल असतात, एका वेळेस ओपन असतात. म्हणजे तुम्हाला काही फक्त या लिंकवरती जाऊन क्लिक करायचं आणि कुठल्या ऍक्टिव्ह स्कॉलरशिप अवेलेबल आहेत त्याच्यावरती बघायचं आणि तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहात का ते बघायचं आणि एलिजिबल असाल तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. सगळी डिटेल इन्फॉर्मेशन ही पीडीएफ ची लिंक इथे असते. त्या पीडीएफच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर सगळी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत असते. ओके, तर हे झालं. त्यानंतर तुम्हाला अजून जर मी जसं म्हणलं की फेलोशिप तुम्हाला अप्लाय करायची असेल तर या वेबसाईटवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फेलोशिप ज्या असतात त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मग ग्रॅज्युएशन साठी बघा इथे दिले आहे अप टू 8, अप टू 9, क्लास 9, क्लास 10, 11वी 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा, पीएचडी, आयटीआय, पॉलिटेक्निक, पोस्ट डॉक्टरल, वोकेशनल कोर्सेस, कोचिंग कोर्सेस. मग या सगळ्या जे आहेत ना स्कॉलरशिप्स, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही समजा 11वी 12वीला तर कुठल्या स्कॉलरशिप तुम्हाला पाहिजे त्या सगळ्याच बघा. मी इथे समजा आता इथे क्लिक करतोय की ग्रॅज्युएशन वरती मी क्लिक करतोय. ओके, अप्लाय करतोय. इथे तिथे तुम्हाला सिलेक्ट पण करायचं. फिल्टर इथे अप्लाय जर केले ना तुम्हाला स्टडी अब्रोड वरती क्लिक करायचं तर तुम्हाला इथे अप्लाय वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन येणार. ओके, आता इथे बघा लाईव्ह स्कॉलरशिप आहेत का, अपकमिंग स्कॉलरशिप कुठल्या आहेत का त्याच्याबद्दलची माहिती इथे येत असते जर कुठली स्कॉलरशिप अवेलेबल असेल तर. ओके, तर बघा इथे स्कॉलरशिप वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर ना सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळत असतात. कुठल्या आता इथे लाईव्ह स्कॉलरशिप म्हणजे कुठल्या लाईव्ह स्कॉलरशिप इथे अवेलेबल आहे. ओके, त्या सगळ्या स्कॉलरशिप इथे तुम्हाला दिसतील. ओके, समजा आता इथे तुम्ही 12वी साठी करताय. ओके, तर 12वी साठी केल्यानंतर इथे अप्लाय करा इंडियामध्ये. तर मी स्टडी अब्रोड केलं होतं त्यामुळे ती मगाशी दिसत नव्हतं. बघा म्हणजे प्रत्येक राज्याची स्कॉलरशिप कुठली आहे, प्रत्येक इथे जर बघितलं तर वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत. मग तुम्ही व्ह्यू स्कॉलरशिप वरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली मी इथे क्लिक करतो व्ह्यू स्कॉलरशिप. मग या स्कॉलरशिपची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळते. कसं अप्लाय करायचं, मला अप्लाय करायचं तर अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अप्लाय देखील करू शकता. ओके, म्हणजे या सगळ्या डिटेल इन्फॉर्मेशन इथे अवेलेबल आहेत. आता हे झालं स्कॉलरशिप बद्दल. तर तुम्हाला समजा फेलोशिप आउट ऑफ इंडिया, मी जसं म्हणालो की आउट ऑफ इंडिया वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप असतात, फेलोशिप्स असतात. मग त्या तुम्हाला करायच्या आहेत का, किंवा इंडियामधल्या कुठल्या अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत, फेलोशिप्स आहेत त्यासाठी तुम्हाला अप्लाय. म्हणजे या वेबसाईट वरती गेल्यानंतर तुम्ही फेलोशिप वरती क्लिक केलं तर इथे बघा फेलोशिप वरती मी इथे फेलोशिप्स वरती क्लिक केलेलं आहे, फेलोशिप्स इन इंडिया. तर याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना तर बघा या वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत. टाटा इनोव्हेशन स्कॉलरशिप. ओके, मग कोण प्रोव्हाइड करतो इथे डिटेल दिलेलं आहे. ऍप्लिकेशन कधी अप्लाय करायचं ते दिलेलं आहे. एसबीआय, स्टेट बँक ऑफ इंडिया, पोस्ट डॉक्टरल रिसर्च फेलोशिप कोण प्रोव्हाइड करतो, फर्स्ट स्टेट बँक ऑफ इंडिया. IDEX स्कॉलरशिप, अजिम प्रेमजी फाउंडेशन फेलोशिप, CSIP रिसर्च फेलोशिप. या ज्या फेलोशिप्स आहेत ना त्या मास्टर्स तुम्ही जेव्हा करताय, तुम्ही पीएचडी जेव्हा करत असाल तर या मास्टर्स आणि पीएचडी जेव्हा तुम्ही करता, किंवा मग तुमचा मास्टर्स झालाय तुम्ही पीएचडी करत नाही पण तुम्हाला रिसर्च फेलोशिप्स तुम्हाला करायच्या आहेत, म्हणजे त्याच्या थ्रू तुम्हाला रिसर्चचा देखील फायदा मिळतो. तुम्हाला स्टायपेंड मंथली तुम्हाला 15 ते 30, 40, 50 हजारापर्यंत स्टायपेंड मिळत असतो आणि तुम्हाला काम करण्याचा अनुभव देखील त्या अनुषंगाने मिळत असतो. त्याला आपण म्हणतो फेलोशिप्स. ओके, मग ह्या वेगवेगळ्या फेलोशिप्स आहेत. तुम्ही पीएचडी करत असाल तरी देखील तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही मास्टर्स झाले आणि तुम्हाला पीएचडी करायचं नाही पण तुम्हाला तुमच्याकडे जॉब नाहीये पण तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जर तुमच्याकडे ती क्वालिटी असेल, जर तुम्ही जर एलिजिबल असाल, इंटरव्ह्यूज असतात त्याला अप्लाय करायचं, फॉर्म्स निघतात त्याला अप्लाय करायचं. तुम्ही जर सिलेक्शन झालं तर तुम्ही तिथे एलिजिबल होऊ शकता. बघा इथे दिलेलं आहे की इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमेटिकल सायन्सेस ऑफ पोस्ट डॉक्टरल फेलोशिप, प्राईम मिनिस्टर रिसर्च फेलोशिप, नॅशनल फेलोशिप अँड स्कॉलरशिप फॉर हायर एज्युकेशन फॉर एसटी स्टुडंट, UGC नॅशनल फेलोशिप फॉर शेड्युल्ड कास्ट स्टुडंट्स, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स फेलोशिप, पोस्ट डॉक्टरल रिसर्च फेलोशिप. अशा वेगवेगळ्या फेलोशिप वेगवेगळ्या डिपार्टमेंट थ्रू खूप साऱ्या आहेत. बघा इथे अशोका युनिव्हर्सिटी यंग इंडिया फेलोशिप, ओके, न्यू इंडिया फाउंडेशन फेलोशिप, फुल ब्राईट नेहरू डॉक्टरल फेलोशिप.
रवी शंकरन फेलोशिप प्रोग्राम, म्हणजे वेगवेगळ्या स्कॉलरशिप इथे आहेत, इथे दिलेली आहे माहिती. त्याच्या खालीच आता एलिजिबिलिटी कुठली आहे, ज्या स्कॉलरशिप मी वरती सांगितल्या, या ज्या सगळ्या स्कॉलरशिप, ज्या सगळ्या स्कॉलरशिप सांगितल्या, त्या स्कॉलरशिपची एलिजिबिलिटी काय, ही सगळी एलिजिबिलिटी इथे दिलेली आहे. मी 5 ते 10 मिनिटांमध्ये संपवणार आहे. सगळी एलिजिबिलिटी इथे दिलेली आहे. काय एलिजिबिलिटी आहे बघा, इथे तुम्हाला टाटा स्कॉलरशिप साठी अप्लाय करायचं तर एलिजिबिलिटी काय, कॅन्डिडेट्स बिलो 55 years ऑफ एज आर एलिजिबल. दे मस्ट होल्ड अँड PhD डिग्री इन ऍग्रिकल्चर, कारण पोस्ट डॉक्टरल फेलोशिप आहे इन डिग्री इन ऍग्रिकल्चर, लाइफ सायन्सेस अँड वेटरनिटी, or have master's degree in medical sciences or biotechnology or equivalent degree. They must have permanent position in an organization, institute, university engaged in research and development. म्हणजे आता SBI पोस्ट डॉक्टरल रिसर्च फेलोशिप कॅन्डिडेट्स मस्ट हॅव्हिंग PhD डिग्री इन बँकिंग, फायनान्स, इकॉनॉमिक्स, IT रिलेटेड टू the BFSI sector are eligible. They must have be between 28 and 40 years. 28 आणि 40 वयाच्या मध्ये असले पाहिजे. They must have minimum 3 years of post qualification. ओके, एक्सपिरियन्स इन रिसर्च, एक्सपिरियन्स असला पाहिजे, टीचिंग ऑफ प्रायमरी इन्स्टिट्यूशन और युनिव्हर्सिटी. म्हणजे ज्या काही कंडिशन्स आहेत या स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अप्लाय करायचे, तर काय कंडिशन्स आहे, काय क्रायटेरिया, तो क्रायटेरिया सगळ्याच्या सगळा इथे दिलेला आहे. ओके, याच्यानंतर आता तुम्ही खाली दिलेला आहे की अवॉर्ड्स काय, तुम्ही एखादा समजा टाटा स्कॉलरशिप साठी तुम्ही अप्लाय करता तर तुम्हाला स्कॉलरशिप काय मिळू शकते, 25,000 रुपये प्रति महिना. ओके, आणि इयरली 6 लाखापर्यंत, वार्षिक 6 लाख तुम्हाला मिळू शकतात. SBI पोस्ट डॉक्टरल रिसर्च फेलोशिप मंथली स्टायपेंड किंवा वार्षिक 1 लाखापर्यंत तुम्हाला मिळू शकते, किंवा अदर बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतात. अजिम प्रेमजी फाउंडेशन फेलोशिप वार्षिक 35,000 पर मंथ, महिन्याला 35,000 रुपये तुम्हाला मिळू शकतात अजिम प्रेमजी फाउंडेशन फेलोशिप च्या माध्यमातून. मग अजिम प्रेमजी साठी तुम्ही कोण आहे, कोण एलिजिबल आहे, आता इथे थोडक्यात मी सांगतो की अजिम प्रेमजी जर तुम्ही बघितलं तर कॅन्डिडेट हॅव्हिंग 4 to 10 years of work experience are eligible. They must have degree in any discipline. The age of the student must be below 35 years. They must be proficient in English. आता याची हे कोण अप्लाय करू शकते यासाठी, अजिम प्रेमजी साठी, तर इथे जर तुम्ही बघितलं अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी, ओके, बिटवीन ऑगस्ट अँड सप्टेंबर मध्ये तुम्ही करू शकता. अजिम प्रेमजी फाउंडेशन इथे ती कॅन्डिडेट दिली असते, त्या कॅन्डिडेटसाठी ही अवेलेबल आहे. म्हणजे आता इथे जर बघितलं ना तर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस फेलोशिप ऑफ RS 35,000 अँड कंटिन्युअन्सी ग्रांट ऑफ RS 60,000. ओके, आता नॅशनल फेलोशिप फॉर पर्सन्स विथ डिसेबिलिटीज फेलोशिप अप टू 28,000 per month benefits. Abdul Kalam Technology Innovation National Fellowship monthly fellowship of 25,000, 25,000पर्यंत फेलोशिप आहे. आता इथे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया रिसर्च फेलोशिप आहे, इथे तुम्हाला मंथली 75,000. तर तुम्ही IIT सारख्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये मास्टर्ससाठी ऍडमिशन घेता किंवा PhD साठी ऍडमिशन घेता आणि चांगल्या प्रोजेक्टवरती जर तुम्ही काम करताय तर मंथली 75,000 रुपये तुम्हाला ऍज अ स्टायपेंड म्हणून मिळू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत, त्याचा काय आणि याची प्रोसेस काय आहे, याची प्रोसेस देखील इथे दिलेली आहे. त्याची प्रोसेस काय, ती प्रोसेस देखील दिलेली आहे इथे. पूर्ण प्रोसेस ज्या काही फेलोशिप आहे त्या सगळ्या प्रोसेस, फेलोशिपची प्रोसेस इथे दिलेली आहे. ओके, आता मी काय राहिलं आहे ते मी बघतो. डिसेबिलिटी स्टुडंटसाठी पण काहीतरी मी सांगितलं होतं, काढून ठेवलं होतं, लेट मी सी. नंतर बघा UGC अंडर वेगवेगळ्या स्कॉलरशिप असतात. UGC गाईडलाईन्स, युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन गाईडलाईन्स फॉर ज्युनियर रिसर्च फेलोशिप इन इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी. बघा ही पूर्ण डिटेल माहिती आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे त्यामुळे मी डिटेलमध्ये घुसणार नाही. पण या लिंकवरती, ही लिंक आहे, या लिंकवरती जर डायरेक्ट मी क्लिक केलं तर ही पूर्ण PDF फीस माझी ओपन होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळी डिटेल UGC अंडर इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी अंडर कुठल्या वेरियस कोणकोणत्या वेरियस ज्युनियर रिसर्च फेलोशिप अवेलेबल आहेत त्याची माहिती पूर्ण इथे आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी डिटेलमध्ये जात नाही. त्याच्यानंतर तुम्ही इथे जर बघितलं तर DD अंडर, याच्यानंतर राहून मला सांगायचं काय आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. एक मिनिट. तर इथे जर बघितलं तर उच्च शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्र सरकार देखील दरवर्षी 20 मुलांना परदेशामध्ये पाठवत असतं. 20 मुलांना दरवर्षी महाराष्ट्र सरकार पाठवत असतं आणि ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ऍडमिशन टॉप, इथे डिटेल माहिती दिलेली आहे. ती डिटेल माहिती तुम्हाला देतो. त्याच्या आधी मला वाटतं इथे डिटेल माहिती कुठेतरी होती. याच्यामध्ये वेळ जाईल खूप. हेच आहे, थोडक्यात माहिती होती. ओके, जस्ट अ मिनिट. ओके, तर मी थोडक्यात सांगतो इथे काय काय आहे.
तर तो चार्ट मी तुम्हाला सांगतो. हा, तर कला, वाणिज्य, विज्ञान, व्यवस्थापन, विधी, अभ्यासक्रम, अभियांत्रिकी, वास्तुकला शास्त्र, औषध निर्माण शास्त्र. ओके, तर पदवी म्हणजे मास्टर्स घेण्यासाठी 10 विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकार स्पॉन्सर करत असतं. आणि पीएचडी ला जे विद्यार्थी जात असतात या वेगवेगळ्या शाखेमधून, कला, वाणिज्य, विज्ञान, व्यवस्थापन, विधी, अभ्यासक्रम, अभियांत्रिकी, वास्तुकला शास्त्र, औषध निर्माण शास्त्र, तर 10 विद्यार्थी पीएचडी साठी जे जात आहेत. ओके, जे संशोधन करण्यासाठी जात आहेत, तर ते 10 असे एकूण 20 विद्यार्थ्यांची निवड महाराष्ट्र सरकार करत असतं. ओके, आणि यांचा सगळा खर्च, राहण्याचा खर्च, कॉलेजचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च, त्यांचा इन्शुरन्सचा खर्च, सगळाचा सगळा खर्च, जो काही खर्च आहे, जो कोर्स जर 3 वर्षाचा आहे, 4 वर्षाचा आहे, 5 वर्षाचा आहे, तो सगळाचा सगळा खर्च महाराष्ट्र सरकार करत असतं. बघा, ही लिंक आहे. या लिंक वरती, ही ऍज इट इज लिंक आहे. ही लिंक वर जर तुम्ही ऍज इट इज टाकली तर त्या लिंक ओपन होईल आणि हे जो सगळा चार्ट आहे तो सगळा चार्ट तुम्हाला येईल. आता बघा, इथे अजून डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे की मॅनेजमेंट, सायन्स, आर्ट्स आणि लॉ आणि फार्मसी मध्ये वेगवेगळे कुठले कोर्सेसला तुम्ही एलिजिबल करू शकता, एलिजिबल आहात, ती सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी मध्ये एवढे सगळे कोर्सेस आहेत, मॅनेजमेंट मध्ये एवढे सगळे कोर्सेस आहेत, सायन्स मध्ये एवढे सगळे कोर्सेस आहेत. हे जे दिसते ना, ते सगळे कोर्सेस आहेत. नंतर आर्ट्स आणि कॉमर्स मध्ये एवढे कोर्सेस आहेत, लॉ मध्ये एवढे कोर्सेस आहेत, फार्मसी मध्ये एवढे कोर्सेस आहेत, आणि त्याची एलिजिबिलिटी काय, ती एलिजिबिलिटी देखील दिलेली आहे. मग बघा, लाभ कुठले मिळतात. हे सगळ्या जे कोर्सेस मी सांगितले, ती कोर्सेस महाराष्ट्र शासनातर्फे, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट मधून हे सगळे कोर्सेस आहेत. शिक्षण फी जी आहे ती सगळी शिक्षण फी माफ होते. माफ होते म्हणजे महाराष्ट्र सरकार भरत असतं. नंतर निर्वाह भत्ता, जो काही तिकडचा राहण्या खाण्याचा खर्च आहे, तो सगळा खर्च महाराष्ट्र सरकार भरत असतं. विमान प्रवास, सगळ्या विमानाचा खर्च जो आहे, येण्या जाण्याचा खर्च, तो सगळाचा खर्च बघा इथे दिलेला आहे. पूल, बोर्डिंग पास, परतीचे प्रवास भाडे, सगळेच्या सगळे खर्च महाराष्ट्र सरकार देत असतं. वैयक्तिक आरोग्य विमा, त्या जो काही विद्यार्थी सँक्शन झालेला आहे त्याला वैयक्तिक आरोग्य विमा देखील मिळत असतो. तदनंतर तर याची सगळी डिटेल आहे, मी वाचून दाखवत नाही. नंतर फक्त जो दिलेला आहे की कुठला खर्च महाराष्ट्र सरकार देत नाही, तर इथे बघा दिलेला आहे. विजा अर्जावरील खर्च, विद्यार्थ्याच्या कुटुंबातील सदस्याचा प्रवास. जर समजा माझं सिलेक्शन झाले आणि माझ्या आई वडिलांना सोबत जायचं आहे, तर आई वडिलांचा जो काही सोबतचा खर्च असेल जाण्याचा येण्याचा, तो देणार नाही. नियमित शिक्षण सोडून जो इतर कुठलाही खर्च आहे, जर तुम्ही शिक्षणावरती करता, तुम्ही ट्युशन लावताय किंवा तुम्ही कुठलाही सर्टिफिकेशन करताय, तो खर्च देणार नाही. भाषा प्रशिक्षणावरील खर्च, जर समजा मी जर्मनीमध्ये जातोय तर जर्मन भाषा मला येणं गरजेचं आहे, तर जर्मन भाषा येण्यासाठी जर जर्मन लँग्वेजवरती मी कुठला कोर्स ट्युशन लावली तर तो खर्च महाराष्ट्र सरकार देणार नाही. मी फ्रान्समध्ये जाताय, तुम्ही चायनामध्ये जाताय, की स्थानिक भाषा जर तुम्हाला शिकायची असेल, त्याच्यासाठी तुम्हाला जो कोर्सेस तुम्ही लावली तर त्याची फी महाराष्ट्र सरकार देणार नाही. ओके, तर अशी एक पूर्ण डिटेल माहिती मराठीमध्ये दिलेली आहे. ओके, अर्ज करण्याची पद्धत काय आहे, ओके, त्याचे स्टेप वाईज, स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, स्टेप 4, माझ्याकडे वेळ कमी आहे, मी सांगणार नाही. मराठीमध्ये एकदम डिटेल माहिती या लिंक वरती दिलेली आहे, तर तुम्ही त्या लिंक वरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकता. ओके, तदनंतर मूल्य म्हणजे काय क्रायटेरिया काय आहे, टक्केवारी किती पाहिजे, ओके, त्याचं मूल्यांकन कसं आहे, मास्टर्ससाठी, डॉक्टरेटसाठी, त्याची पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर तुम्ही या लिंक वरती जाऊन पूर्णच्या पूर्ण माहिती इथे तुम्ही कुठली तुम्हाला माहिती इथे द्यायची, हमीपत्र द्यायचे, कायदेशीर बाबी काय, छाननी समिती कोणती असते, तर ही छाननी समिती असते. संचालन, ओके, सहसचिव, उपसचिव, सहसंचालक आणि सहसंचालक तंत्र शिक्षण तंत्र आणि उच्च शिक्षण मधली ही जी कमिटी असते, ती कमिटी ही करत असते. ओके, हा झाला एक, हा फॉर्म आहे तो फॉर्म, आणि याच्या सगळ्या अटी काय आहेत, परदेशाच्या शिक्षणामधील जी माहिती, कुठे ऍडमिशन मिळाले, ऑफर लेटर तुम्हाला जोडावं लागतं, त्याची सगळी म्हणजे सगळी माहिती ती दिली. हा फॉर्म आहे, त्या फॉर्म बद्दलची पूर्ण माहिती, तुम्हाला कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन, इथे जे ऍडमिशन मिळतं, जी टॉप 20 मुलांना जे स्पॉन्सर करतात, तुम्हाला टॉपची युनिव्हर्सिटी टार्गेट करावी लागते. आता तुम्ही जर म्हणाल की मला एखाद्या कुठल्या तरी फॉरेन युनिव्हर्सिटी मिळाले, तर नाही, महाराष्ट्र सरकारने तिथे लिस्ट दिलेली आहे की या समजा 100 युनिव्हर्सिटी आहेत, तर त्या 100 युनिव्हर्सिटी मधील कुठल्याही एका युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळाले असेल, तर तुम्ही यू आर एलिजिबल फॉर अप्लाइंग फॉर दॅट पर्टिक्युलर स्कॉलरशिप. तुम्ही म्हणाल की समजा 100 युनिव्हर्सिटी आहेत आणि 101 युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळते, म्हणजे 101 युनिव्हर्सिटी त्या लिस्टमध्ये नाही, यू आर नॉट एलिजिबल, तुम्ही पात्र नाहीत त्या स्कॉलरशिप घेण्यासाठी. तर महाराष्ट्र शासनाने ती टॉप युनिव्हर्सिटीज कुठल्या आहेत त्याची लिस्ट सादर केलेली आहे, ती लिस्ट देखील इथे दिलेली आहे. त्या लिस्टमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन मिळते तर तुम्ही एलिजिबल आहात. ओके, तर पूर्ण माहिती दिलेली आहे. मला फक्त एक डिसेबल स्टुडंटसाठी एक ओपन केलं होतं, ते मी बघतो आणि ते सांगतो आणि मी एंड करतो.
डिसेबल स्टुडंटसाठी जस्ट अ मिनिट. ओके सर, ही जी स्कॉलरशिप आहे ती आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकारकडून देण्यात येते आणि आहे मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट मधून दिली जाते, डिपार्टमेंट ऑफ एम्पॉवरमेंट ऑफ पर्सन्स विथ डिसेबिलिटीज. ओके, या सगळी ही या लिंकवरती जे काही डिसेबल स्टुडंट्स आहेत, फिजिकली हँडिकॅप स्टुडंट्स आहेत, स्टुडंट्स विथ लर्निंग एबिलिटीज आहेत, ओके, त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप आहे. आणि या स्कॉलरशिपची पूर्ण, मी परत सांगतो की मी डिटेलमध्ये जाणार नाही, पण पूर्ण स्कॉलरशिप याची ऑब्जेक्टिव्ह काय आहे, कंडिशन्स काय आहेत, एलिजिबिलिटी काय आहे, त्याची पूर्ण माहिती आहे. स्कॉलरशिप काय मिळते, रिएम्बर्समेंट ऑफ ट्युशन फीज अँड नॉन रिफंडेबल चार्जेस पेड, 2 लाखापर्यंत दरवर्षी वार्षिक 2 लाखांपर्यंत ही स्कॉलरशिप पर्सन्स विथ डिसेबिलिटीज यांना मिळत असते. त्यानंतर मेंटेनन्स अलाउन्स, महिन्याला 3,000 मेंटेनन्स अलाउन्स मिळत असतो. ओके, हॉस्टेल स्टुडंटसाठी आणि नॉन हॉस्टेल स्टुडंटसाठी 1,500 वार्षिक मिळत असते. त्यानंतर स्पेशल अलाउन्सेस रिलेटेड टू टाइप्स ऑफ डिसेबिलिटीज लाईक रीडर अलाउन्स, एस्कॉट अलाउन्स, हेल्पर अलाउन्स, हा अलाउन्स आहे 2,000 प्रति महिना. नंतर बुक्स अँड स्टेशनरी अलाउन्स 5,000 वार्षिक. नंतर आहे रिएम्बर्समेंट ऑफ एक्सपेन्सेस फॉर परचेस ऑफ कॉम्प्युटर्स विथ ऍक्सेसरीज, म्हणजे कॉम्प्युटरचे ऍक्सेसरीज देखील तुम्हाला मिळू शकतात. आणि हा जो आहे अलाउन्स तो तुम्हाला जो कोर्स तुम्ही घेताय त्या एंटायर कोर्ससाठी 30,000 रुपये तुम्हाला कॉम्प्युटर आणि इतर जे काही गोष्टी असतात त्यासाठी ऍक्सेसरीज असतात त्या गोष्टी, तुम्ही लॅपटॉप घेऊ शकता, तुम्ही प्रिंटर घेऊ शकता, तुम्ही असेंबल करून कॉम्प्युटर घेऊ शकता, माऊस, हार्ड ड्राईव्ह, जे काही कॉम्प्युटरच्या ऍक्सेसरीज त्या सगळ्या. आणि ही स्कॉलरशिप आहे ती फक्त डिसेबल, फिजिकली हँडिकॅप स्टुडंट्स आणि डिसेबल स्टुडंट जे आहेत त्यांच्यासाठी या स्कॉलरशिप आहेत. नंतर आहे रिएम्बर्समेंट ऑफ एक्सपेन्सेस फॉर परचेस ऑफ एड्स अँड असेसिव्ह डिव्हाइसेस अँड इन्क्लुडिंग नेसेसरी सॉफ्टवेअर रिलेटेड टू पर्टिक्युलर डिसेबिलिटीज ऑफ द सिलेक्टेड कॅन्डिडेट. आणि हे आहे 30,000 वन टाइम ग्रांट फॉर एंटायर कोर्स. जे काही तुम्ही शिक्षण घेताय त्या शिक्षण घेण्यासाठी, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जवळपास जर ओव्हरऑल कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 2 लाख, 3 लाख जर बघितलं, हे महिन्याच आहे, 3 लाखापेक्षा जास्त स्कॉलरशिप ही एखाद्या विद्यार्थ्याला मिळू शकते. जर आणि कुठले कुठले आहे, ब्लाइंड, लो विजन स्कॉलरशिप, हिअरिंग इम्पॅर्ड, राईट, नंबर ऑफ हिअर इम्पॅक्ट साठी मिळू शकते. नंबर ऑफ स्कॉलरशिप अँड रिझर्वेशन फॉर गर्ल्स. ओके, प्रोसिजर फॉर सिलेक्शन, ऍप्लिकेशन अँड सिलेक्शन, ही सगळी प्रोसिजर दिलेली आहे. क्रायटेरिया काय दिलेला आहे, सिलेक्शन कमिटी काय असतं, मोड ऑफ डिस्बर्सल ऑफ स्कॉलरशिप, कशी ही स्कॉलरशिप जी सांगितलेली आहे 2 लाख, वार्षिक 2,000, वार्षिक मंथली 2,000, मंथली 3,000, किंवा वन टाइम कॉम्प्युटर घेण्यासाठी किंवा अजून काही घेण्यासाठी जे सांगितलं 30,000 मिळतात, त्याची ते कसं सँक्शन केले जातात. ओके, मग दरवर्षी तुम्ही रिन्यू कशी करू शकता, त्याच्या कंडिशन्स काय, त्या सगळ्या डिटेल या लिंक वरती अवेलेबल आहेत. ही लिंक इथे तुम्हाला दिसते, या लिंक वरती जाऊन तुम्ही करू शकता. ओके, तर या सगळ्या स्कॉलरशिप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर नक्कीच मला विचारा. माझा मोबाईल नंबर मी सांगतोय 8898248582. या मोबाईलवरती तुम्ही कॉल करू शकता. परत मी मोबाईल नंबर सांगतो 8898248582. या लिंकवर, या मोबाईलवरती तुम्ही कॉल करू शकता. माझा ईमेल आयडी आहे PRAMOD_BIDE@spit.ac.in, PRAMOD_BIDE@spit.ac.in. या व्यतिरिक्त महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचच्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ शेवटपर्यंत राहील. याच्या लिंक्स तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ शकतात. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचचं युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ साधारण 15-20 दिवसानंतर अपलोड होईल. त्या म्हणजे हाच व्हिडिओ नाही, करिअरचे जे काही याच्या आधीचे 39 लेक्चर झाले ते सगळेच्या सगळे व्हिडिओ प्रबोधन मंचच्या फेसबुक पेजवरती लाईव्ह अवेलेबल आहेत, कधी तुम्ही बघू शकता. प्रबोधन मंचच्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ओके, आणि तदनंतर प्रत्येक जे ऑथर्स आहेत 39 आणि आजचं पकडून 40 ऑथर्स होते, रिसोर्स पर्सन होते, या रिसोर्स पर्सनची देखील माहिती प्रबोधन मंचच्या माध्यमातून प्रबोधन मंचच्या फेसबुक पेजवरती दिली जाईल. तर महाराष्ट्रामधील तमाम मराठी आणि बहुजन बांधवांनी या
ही जी काही महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचच्या माध्यमातून करिअरची वेगवेगळ्या करिअरच्या बद्दलचे जे काही मार्गदर्शन करत आहेत त्याचा लाभ अवश्य घ्यावा आणि प्रबोधन मंचच्या फेसबुक पेजवरती आणि युट्यूब पेजवरती जाऊन याची पूर्ण माहिती घ्यावी ही मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो. आणि आजच्या या स्कॉलरशिप करिअर वाटा 40वे पुष्प गुंफण्यासाठी मला आज इथे संधी दिली आणि आजच्या या विषयामध्ये स्कॉलरशिप आणि फेलोशिप मध्ये मला माहिती देण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद सांगतो. आणि माझं भाषण संपवण्याआधी मी एक दोन वाक्य बोलून मी माझं आजचं जे काही मला बोलायचं होतं ते मी संपवतो. आयुष्याला द्यावे उत्तर कवी विंदा करंदीकर यांची ही कविता आहे. असे जगावे दुनियामध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चेन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग जयतयाला मिळती उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता हे 72, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. तर खरंच कवी विंदा करंदीकरांनी सांगितल्याप्रमाणे आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी येत असतात. मग ते आपण कुठलंही शिक्षण घेतोय, कुठल्याही घरावरती, कुठल्याही विद्यार्थ्यावरती कोणता प्रसंग कधी येईल आपण सांगू शकत नाही. परंतु आपल्यापुढे थोर समाज पुरुष आहेत, आपल्यापुढे आपल्या समाजामधील म्हणा, आपल्या घरामधील म्हणा, आपल्या गावामधील म्हणा, वेगवेगळे असे लोक असतात, ते आपले प्रेरणास्थान असतात. थोर महापुरुष तर आहेतच, परंतु दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा शिक्षण घेत असताना कुठल्याही गोष्टीला घाबरवून जाता कामा नये. ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. युट्यूबच्या माध्यमातून, चांगल्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून. आणि कुठल्याही गोष्टीला घाबरू नका, जिद्द आणि चिकाटी ठेवा. नथिंग इज इम्पॉसिबल, जस्ट बिलीव्ह इन युअर सेल्फ. कुठलीही, परत लक्षात ठेवा विद्यार्थी बांधवांनो, कुठलीही गोष्ट ही अशक्य नाहीये, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, घाबरून जाऊ नका. जे करायचं आहे ते जिद्द आणि चिकाटीने शेवटपर्यंत करा. जोपर्यंत तुमचा गोल साध्य होत नाही तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत लढा द्या आणि शेवटपर्यंत उभं राहा आणि तरच तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाल. When you fly high, people will throw stones at you. Don't look down. खाली बघू नका. Just fly higher so the stones won't reach you. एवढा वरती जा. म्हणजे होतं काही आपण आयुष्य विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा शिक्षण घेत असतो तेव्हा इतर लोकांच्या माध्यम इतर मित्रांच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे खाली खेचण्याचा प्रयत्न केला जातो. असतात काहीतरी विघ्न, परंतु या विघ्नांना घाबरायचं नाही. आपल्या शिक्षणामध्ये, आपल्या करिअरमध्ये कसं पुढे जाता येईल, खूप पुढे जायचा प्रयत्न करायचा की जेणेकरून जी लोक तुम्हाला नावं ठेवत होती किंवा जे विद्यार्थी तुम्हाला हिणवत होते किंवा जे समाज बांधव तुम्हाला हिणवत होते, प्रोत्साहन देणारे असतातच, परंतु आपल्याला त्रास देणारे देखील आपल्या सोबत असतात. मग ते आपले मित्र असतील, सोबती असतील किंवा इतर कोणी असतील, घाबरायचं नाही. स्वतःवर फक्त विश्वास ठेवा. एवढं वरती जा की जे कोणी तुम्हाला तुमच्यापर्यंत दगड टाकायचा प्रयत्न करतात त्यांची दगड तुमच्यापर्यंत पोहोचली नाही पाहिजेत. एवढे उंच तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. ओके. The higher we soar, the smaller we appear to those who cannot fly like that. Okay. जसं तुम्ही उंच उडत आहात तसंच तुम्हाला शेवटपर्यंत उंच उडायचं आहे. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमामध्ये मला इथे बोलायची संधी दिली आणि सर्व समाज बांधवांनी, सर्व मराठी आणि बहुजन बांधवांनी पूर्ण माहिती ऐकली त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम, जय शिवराय.
जय महाराष्ट्र. थँक्यू. खूप खूप धन्यवाद सर. आपण विस्तृत असं मार्गदर्शन केलं की ज्यामध्ये महाराष्ट्रातील जिल्हे आणि संपूर्ण भारत आणखीन भारताच्या बाहेर सुद्धा अब्रॉड साठी जाण्यासाठी विद्यार्थ्यांना काय कोणत्या फेलोशिप आणि स्कॉलरशिप अवेलेबल आहेत आणि त्या कशा कराव्यात याबद्दलचं विस्तृत असं आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रोफेसर डॉक्टर किसन माने सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करावी. माने सर. धन्यवाद सर. ऐकायला येते सर? हो हो सर हो. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य मुंबई विद्यार्थी आघाडी आयोजित ऑनलाईन करिअर वाटा व्याख्यानमालेत प्राध्यापक डॉक्टर दत्ताजी डांगे सर यांनी मला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावं अशी सकाळी विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या आपल्या प्रबोधन व्याख्यानमालेमध्ये मला आपण संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपल्या महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या संस्थेनं जे काम पोहोचवलेलं आहे त्या सर्व मार्गदर्शकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या विद्यार्थी आघाडी आयोजित करिअर वाटा व्याख्यानमालेस मार्गदर्शन करणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय मधुजी शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य, विद्यार्थी आघाडी प्रदेशाध्यक्ष आणि चळवळवादी कार्यकर्ते प्राध्यापक दत्ताजी डांगे, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष महोदया डॉक्टर उषा देशमुख, आजच्या व्याख्यान मालेचे प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रमोद भिडे आणि झूम मीटिंगच्या माध्यमातून ऑनलाईन उपस्थित असलेले बंधू भगिनी, युट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो, मी बिरू कोळेकर आणि वंदना मोठे मॅडम यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो. चांगल्या प्रकारे झूम मीटिंगच्या माध्यमातून गेल्या 40 दिवसापासून आजचं हे 40वे व्याख्यान आहे. या व्याख्यानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या करिअर वाटा, आपल्या आयुष्याला वेगवेगळे वळण देणाऱ्या या व्याख्यानमाला आपण जी सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा या व्याख्यानमालेची या ठिकाणी व्याख्यानमाला पाहिली जाते आहे, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. खर तर आज प्राध्यापक प्रमोद भिडे सरांनी स्कॉलरशिप आणि फेलोशिप या विषयावर अत्यंत विस्तृतपणे मांडणी केलेली आहे. याबद्दल मी फारसं काही बोलणार नाही. प्राध्यापक प्रमोद भिडे सरांनी बोलत असताना प्रत्येकांना स्कॉलरशिप आणि फेलोशिप या विषयी आपल्याला सजग केलेला आहे. त्यांनी आपल्या रसाळ वाणीनं पालक आणि विद्यार्थ्याला अधिक संवेदनशील बनवलेलं आहे. त्याबद्दल प्राध्यापक प्रमोद भिडे सर यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खर तर अनेक कवींची उदाहरणं देऊन अत्यंत मार्मिक अशा प्रकारचं स्कॉलरशिप आणि फेलोशिपच्या माध्यमातून त्यांनी जे आपलं प्रबोधन केलेलं आहे. आपल्याला अनेक गोष्टींची माहिती नसते, ती माहिती त्यांनी आपल्याला राज्यामध्ये असणाऱ्या स्कॉलरशिप, देशामध्ये असणाऱ्या स्कॉलरशिप आणि परदेशामध्ये
जाण्यासाठी जे आपल्याला फेलोशिप आणि स्कॉलरशिप मिळतात याविषयीची विस्तृत अशा पद्धतीनं अतिशय चांगली मांडणी त्यांनी उठावदारपणे त्यांनी मांडणी करून आपल्याला सगळ्यांना एक प्रबोधित केलेलं आहे. मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. असं म्हटलं जातं, एक्सपिरियन्स इज द ट्रू टीचर ऑफ लाईफ. अनुभव हाच खरा जीवनाचा शिक्षक आहे. आणि आपण प्रत्येकानं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये तरी आपण अनुभव घेत राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी चिंतन मनन वाचन आपण करत राहिलं पाहिजे. हाच या व्याख्यानमालेचा प्रमुख उद्देश असावा असं मला या ठिकाणी वाटतं. बंधूंनो, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच या संस्थेनं हा जो काही उपक्रम घेतलेला आहे तो उपक्रम स्तुत्य तर आहेच, पण असा प्रयोग महाराष्ट्रात आजवर झालेला आहे असं मला वाटत नाही. तो एक वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण असा हा एक प्रयोग आहे. आणि या प्रयोगामुळं महाराष्ट्रातले अनेक पालक आणि विद्यार्थी या महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच या संस्थेशी जोडले गेले आहेत असं मला या ठिकाणी वाटतं. मला अशीही माहिती मिळाली की या व्याख्यानामध्ये 18 ते 35 वयोगटातले साधारणपणे 90% पालक आणि विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी आहेत. आणि खरं त्यांचीच गरज आहे. आपण आज समाजामध्ये वावरत असताना, आपण चर्चा करत असताना आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो, आपण बोलतो. पूर्वीचे तरुण ध्येयवादानं व एका विशिष्ट प्रकारचा ध्यास घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल करणारे होते असं आपण सहजपणे बोलून जातो. आणि आजचे तरुण मात्र, आजचे विद्यार्थी मात्र, आजचे मुलं मुली मात्र आज भरकटत चाललेले आहेत. असे आज आपली साधक बाधक का असेना पण चर्चा होते. पण असे असले तरी जे या समाज सुधारकांनी जे शिक्षणाचा पाया आपल्याला घालून दिला, या शिक्षणामुळं आज समाज उन्नतीच्या दिशेने वाटचाल करू लागलेला आहे. हेही आपण ध्यानात घ्यायला पाहिजे. अनेक तरुण मुले मुली आज काट टाकून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक वाढवत आहेत. या दुसऱ्या बाजूकडे सुद्धा आपण थोडस डोळसपणे पाहायला शिकलं पाहिजे. केवळ दोष देऊन या पिढीला आपल्याला चालणार नाही. जर पिढीला आपल्याला सुसंस्कारित करायचं असेल, आपल्याला ज्ञान अवगत करणारी पिढी जर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तयार करायची असेल तर अशा सारख्या कार्यक्रमाची गरज, नितांत गरज आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. शाळा महाविद्यालयातून आज गुणात्मक वाढ आपण त्याला किती टक्के पडले याच्यावरतीच आपण चर्चा करतो. पण या शाळा महाविद्यालयामधून जे विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत त्या गुणात्मक वाढीबरोबर त्याच्या कलात्मक वाढीकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून अशा विविध उपक्रमाच्या माध्यमातून आज देशामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. या काळामध्ये सुद्धा आज वाडी वस्तीवरचा ग्रामीण भागातला खेड्यापाड्यातला मुलगा सुद्धा आज घराघरापर्यंत त्याच्या शाळा पोहोचलेली आहे. त्याच्या घराघरामध्ये आज शिक्षण घेणारी मुलं आपल्याला दिसत आहेत. ही चित्र एका बाजूला असलं तरी सुद्धा उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांचं प्रमाण आज कमी झालेलं आहे. आणि म्हणून शासनानं ज्या काही विविध स्कॉलरशिप आणि फेलोशिप दिलेल्या आहेत त्याचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे. प्रमोद भिडे सरांनी 10वीच्या आतल्या मुलांना सुद्धा ज्या काही शिष्यवृत्ती मिळत आहेत, 11-12वी असेल, पदवीच असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, पीएचडी असेल, या सगळ्या योजना, शिष्यवृत्तीच्या योजना आपल्याला माहित नसतात आणि त्या माहिती करून आपण घेणं गरजेचं आहे. संगणकाचं ज्ञान आपल्याला अवगत असणं गरजेचं आहे. वेगवेगळे शासनाचे जे GR आहेत, शासन आदेश आहेत, याचा आपण अभ्यास करणं आणि याच्यासाठी आपण वेळ देणं गरजेचं आहे असं या ठिकाणी मला वाटतं.
आज या विविध उपक्रमाच्या माध्यमातून अनेक तरुण आपल्याला उज्ज्वल कामगिरी करत असताना दिसत आहेत. आज हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःबरोबर अगोदर या मुला मुलींनी आपली स्पर्धा केली पाहिजे. माझ्यामध्ये कोणती कमतरता आहे, मी माझ्यामध्ये कोणता गुण कमी आहे, हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. या पद्धतीचं लहानपणापासूनच आपण विद्यार्थ्याला सुसंस्कारित करण्याचे धडे आपल्या कुटुंबातून आणि शाळा महाविद्यालयातून आपण दिले पाहिजे. आणि म्हणून तरच पुढील काळामध्ये ही मुलं स्पर्धेमध्ये टिकतील आणि आपलं नाव, जसं भिडे सरांनी उंच आपल्याला समाज नावं ठेवत असतो, आपल्या कुटुंबातली माणसं नावं ठेवत असतात, आपल्या जीवनामध्ये प्लस मायनस या सगळ्या गोष्टी राहत असतात. असं जरी असलं तरी आपला जो ध्यास आहे त्या ध्यासाला आपण श्वास बनलं पाहिजे, श्वास बनवला पाहिजे. आणि जो श्वास बनून आपण आपल्या आयुष्याची वाटचाल करू, तरच आपण आपल्या मनामधलं जे इच्छित आहे, जे ध्येय आहे, ते आपण पूर्ण करू शकू. फक्त त्याच्यासाठी आपण चिकाटी ठेवली पाहिजे, आपण कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. विद्यार्थी पूर्वीच्या काळामधला विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आपल्याला सगळ्यांना माहित आहे. अनेक महापुरुषांची उदाहरणं माहित आहेत की अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा, प्राप्त परिस्थिती, कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांनी जे ध्येय मिळवायचं आहे ते त्यांनी मिळवलं. मग तुम्ही आम्ही का मिळवू शकत नाही, हा आशावाद आजच्या तरुणांच्या मध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पालकांनी, शिक्षकांनी, समाजाने, शासनानं निर्माण करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये आपण कुठं कमी पडता कामा नये. ही भावना जर मुलगा पालकच मुलाला, शिक्षकच मुलाला जर निरुत्तर करत असेल तर तो मुलगा पुढे जाणार कसा. आणि म्हणून सकारात्मक दृष्टिकोन या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याची जबाबदारी ही सगळ्यांची आहे. आणि त्या दृष्टीनं आज समाजाची वाटचाल व्हावी अशी माझी भावना आहे. हा विद्यार्थी आघाडीनं हा जो एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन अनेक पालकांना आणि विद्यार्थ्यांना जी प्रेरणा दिलेली आहे, जे सजग केलेलं आहे, त्याबद्दल मी या विद्यार्थी आघाडी, महाराणी अहिल्यादेवी प्रबोधिनी मंचच्या विद्यार्थी आघाडीला मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. ही व्याख्यानमाला, मला अशी माहिती मिळाली, ही व्याख्यानमाला भारतासह दक्षिण आफ्रिका, मलेशिया, स्पेन, UK आदी देशामध्ये पाहिली जाते आहे. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, बिहार, जम्मू काश्मीर, कर्नाटक, आंध्र प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुद्धा पाहिली जाते आहे. आणि महाराष्ट्रामध्ये परभणी असेल, अमरावती, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम पाहण्यामध्ये पालक आणि विद्यार्थी आघाडीवर आहेत अशी मला माहिती मिळाली. खर तर या विविध व्याख्यानमालेच्या माध्यमातून आतापर्यंत या महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच या संस्थेस साधारणपणे 1,40,000 पालक आणि विद्यार्थी या व्याख्यानमालेशी जोडले गेलेले आहेत. युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा झूम मीटिंगच्या माध्यमातून. हे उद्या भविष्यामध्ये सुद्धा या व्याख्यानमालेचा या ठिकाणी फायदा पालकाला आणि विद्यार्थ्याला निश्चितपणे होईल, याबद्दल शंका बाळगण्याचं काही कारण नाही. मित्रो, या कोरोना महामारीच्या काळामध्ये घरात बसून बद्दीला गंज चढत चाललेला आहे की काय असं वाटतं. पण मला खात्री आहे की आज या कोरोना महामारीच्या काळामध्ये सुद्धा अनेक लेखक लिहिते झालेले आहेत, अनेक वाचक वाचते झालेले आहेत. आणि म्हणून हा घरात बसून बुद्धीला चालना देणारा व प्रेरणा देणारा हा उपक्रम हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे असं मला या ठिकाणी वाटतं. अशा व्याख्यानमालेतून अनेक तरुण भविष्य काळामध्ये निश्चितपणे घडणार आहेत. त्यावेळेला या संस्थेचं नाव आपोआप त्यांच्या मुखातून येणार आहे. आज कोणत्याही गोष्टीस पुढाकार घेणं महत्वाचं आहे. हा पुढाकार महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंचच्या विद्यार्थी आघाडीने घेतला आणि ह्या दीर्घकाळ ही व्याख्यानमाला त्यांनी सुरू ठेवली आणि अनेकांना अनेक विषयावर त्यांनी बोलतं केलं, ऐकतं केलं. त्याबद्दल महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच, समाज प्रबोधन मंच या संस्थेला, या विद्यार्थी आघाडीला मी मनापासून धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. खूपच मोलाचं असं मार्गदर्शन आपण आमच्या विद्यार्थी आणि पालकाला केलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच सोलापूरचे जिल्हाध्यक्ष
माननीय तुकाराम खांडेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त करावे. धन्यवाद बिरू सर. बिरू सरांनी संधी उपलब्ध करून दिली. प्रथमतः बिरू सरांचा आभारी आहे. आज जो महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचाचा 40वा दिवस आहे. आजपर्यंत 40 वक्त्यांनी 40 अध्यक्षांनी जे काही महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन विद्यार्थ्यांसाठी चालू केलेला करिअर वाटा या माध्यमातून अतिशय उत्कृष्टरित्या जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाचा फायदा महाराष्ट्रासह जसा आता बोललं गेलं की महाराष्ट्रासह भारतभर वेगवेगळ्या राज्यामध्ये तसंच जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये या करिअर वाटा या व्याख्यानमालेचा प्रेक्षक आज बघतोय. हे ऐकून मला खूप अभिमान वाटतो की महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन जे काही काम केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय काम आहे. त्या कामाचा आपण शब्दामध्ये उल्लेख करू शकत नाही, गौरव करू शकत नाही. असं काम महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचाने केलेलं आहे. छोटस माझं मत मी व्यक्त करतो, कारण आज जी काही व्याख्यानमाला आयोजित करून विद्यार्थ्यांसाठी एक चांगला मार्गदर्शन, चांगला फायदा झालेला आहे. हे जर आमच्या शिक्षणाच्या वेळी असतं तर आज मी जे काय वर्ग 3 मध्ये काम करतोय याच्याऐवजी वर्ग 1 किंवा सुपर क्लास 1 म्हणून काम केलं असतं. की ज्यावेळी मी शिक्षण घेत होतो त्यावेळी अशा प्रकारचं मार्गदर्शन समाजामध्ये सुशिक्षित लोकांचा अभाव होता किंवा सुशिक्षित फॅमिली नव्हती. शिक्षणाचा अभाव असल्यामुळं मला त्यावेळी हे मार्गदर्शन मिळू शकलं नाही. आणि मार्गदर्शन न मिळू शकलं नसल्यामुळं पैशाअभावी मी इंजिनिअरिंगला न जाता किंवा उच्च शिक्षण न घेता ITI करून सर्व्हिस करतोय. कारण माझं त्यावेळी हे नुकसान झालं की अशा प्रकारचे मार्गदर्शन करिअर वाटा या बाबतीत नव्हतं. आज आहे. आजचे विद्यार्थी खूप भाग्यवान आहेत की त्यांच्यासाठी महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचानं ही व्याख्यानमाला चालू केलेलं आहे. त्या व्याख्यानमालेमध्ये आज या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, ज्यांनी गेली 40 दिवस अविरतपणे हे कार्यक्रम संयोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे, असे आमचे बिरूजी कोळेकर सर यांनी हे उत्तमरित्या कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन, संयोजन केलेलं आहे. त्याबद्दल बिरू कोळेकर सरांचा मी खूप खूप आभारी आहे. या कार्यक्रमामध्ये आज जे काही भिडे सरांनी जे काही स्कॉलरशिप आणि फेलोशिप विषयी माहिती दिली ती मी आज पहिल्यांदा ऐकतोय. मला हे ऐकून अभिमान वाटतो की आपल्या लोकांसाठी आज ही माहिती उपलब्ध भिडे सरांच्या माध्यमातून झाली आणि त्याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होईल. त्या जे काही मार्गदर्शन भिडे सरांनी केलं याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना आणि समाज बांधव पालकांना होईल अशी मी खात्री बाळगतो. त्यानंतर हा कार्यक्रम ज्यांनी उत्कृष्टरित्या आयोजित केला असे आमचे महाराष्ट्राचे विद्यार्थी आघाडी प्रदेश अध्यक्ष दत्ताजी डांगे आणि वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष गोपाळ शिंदे सर यांचेही खूप खूप आभार मानतो. यांचं कष्ट, यांची तळमळ यांचा जर विचार केला तर खूप कष्ट, कारण एवढ्या बिजी शेड्यूल मधून त्यांनी वेळ काढून हा कार्यक्रम आयोजन केला आणि विद्यार्थ्यांसाठी करिअर वाटा हा कार्यक्रम चालू केला. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाला जे काही आपल्या वक्त्यांचा आणि अध्यक्षांची ओळख करून दिली. सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या कार्यकारिणी सदस्य वंदना मोठे मॅडम यांनी ह्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि अध्यक्ष आणि वक्त्यांची ओळख करून दिली, त्याबद्दलही त्यांचा आभार आहे. या कार्यक्रमामध्ये आज झूम मीटमध्ये आहेत विक्रांत शिंदे सर, त्यांचाही खूप आभार आहे. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी अध्यक्षपद बसवलं आणि अध्यक्षपद बसवत असताना समाजासाठी आज काय गरज आहे, काय समाजासाठी केलं पाहिजे याविषयी उत्कृष्ट मार्गदर्शन डॉक्टर किसन माने सरांनी केलं. तर माने सरांचाही मी खूप खूप आभार मानतो आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले पालक आणि विद्यार्थी यांचाही खूप खूप आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि पुढची सूत्र बिरूजी कोळेकर सरांकडे सादर करतो. खूप खूप धन्यवाद सर, तुकाराम खांडेकर सर. तर मला कार्यक्रमाच्या शेवटी एवढीच सूचना करायची आहे की उद्या दिनांक 30 ऑगस्ट 2021 रोजी आपलं 41वा पुष्प आहे आणि 41वा पुष्प गुंफण्यासाठी आपल्याकडे डॉक्टर सुधीर गव्हाणे सर येत आहेत. आणि सुधीर गव्हाणे सर यांचा जो विषय आहे तो आहे पत्रकारिता आणि मीडिया क्षेत्रातील सुवर्ण संधी. म्हणजे जेवढ्या पण विविध संधी आहेत की पत्रकारिता आणि मीडिया क्षेत्रामध्ये
तर ते एक स्वतः जनसंपर्क मंत्रालय याच्यातून ते रिटायर्ड आहेत. तर यांचं आपल्याला खूप उत्तम अशा रीतीचं मार्गदर्शन आपल्याला उद्या भेटणार आहे. तर महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य मुंबई या फेसबुक पेजवरती उद्या 7:30 वाजता हा सदर कार्यक्रम लाईव्ह केला जाईल. तर मी विनंती करतो की उद्या 7:30 वाजता आपण सर्वांनी त्या पत्रकारिता आणि मीडिया क्षेत्रातील विविध करिअर संधी या सत्राचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.